ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधाकान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमो विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नाम्ने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणी। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। एक मिनिट हा, एक सेकंद द्या मला. हरे कृष्ण. मी एक 5-10 मिनिटांनी व्हिडिओ लावते, जरासं काहीतरी टेक्निकल हे होता, तर आपण सुरुवात करूया. प्रार्थना झालेली आहे, तर श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री गौर निताई यांना साष्टांग दंडवत. श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री जयपताका स्वामी गुरु महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत. श्री नामनिष्ठ प्रभूजी यांच्या चरणी साष्टांग दंडवत. आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करू मी आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया. तर चौथ्या अध्यायाला आपण सुरुवात केलेली आहे गेल्या आठवड्यामध्ये. आणि रादर सॉरी, मंगळवारी सुरुवात केलेली आहे. आणि आपण 5 श्लोक घेतले होते त्या दिवशी. तर सुरुवात या अध्यायाची करताना असं आहे की ज्ञानयोग या संदर्भात आपण जाणतो आहोत. नाव आहे याचं की अ, अ, अध्यायाला नाव दिलेलं आहे भले की
आपण मला वाटतं त्यावर चर्चा केली होती. ज्ञान कर्म संन्यास हो, योग. कर्म. तर मला नाही, मला काय म्हणायचंय, ज्ञानकर्म संन्यास योग ज्ञान तर समोरच आहे. एनिवे, एक सेकंड. तर ज्ञान कर्म संन्यास योग असं नाव दिलेलं आहे त्याला. ज्ञानयोग हेही काही पुस्तकामध्ये आपल्याला आढळून येईल. तर मुख्य म्हणजे आपण कर्मयोगावरती आहोत, तर कर्म संन्यास योग हे आपल्या पुढच्या अध्यायाचं नाव आहे. तर त्याच्यामुळे या ज्ञानातून कसं कर्म साधून संन्यासापेक्षा कशा कशा प्रकारे कर्म करणं हे श्रेष्ठ आहे हे आपल्याला पुढच्या अध्यायात जाणायचंय. पण त्याविषयीचं जे ज्ञान आहे, आणि भगवंतांनी दुसऱ्या अध्यायामध्येच आपल्याला जी सुरुवात केलेली आहे ज्ञान देण्याची, तिथे आपण ज्ञानयोग, कर्मयोग, सांख्ययोग, अष्टांग योग, भक्ती योग या सगळ्या योगांचा तिथे उल्लेख झालेला आहे. आणि ज्ञानयोग म्हटल्यानंतर की ज्ञानाने नॉलेज एनलायटन्स अस. सो ज्ञानाने आपल्या ज्या काही मनातल्या शंका आहेत किंवा जी काही विचार आहेत. एक सेकंड. माताजींचं थांबलंय का आवाज? हो हो, सॉरी हा, मी म्यूटवर गेले होते. हा, ऍक्च्युली ठीक तो आहे, ठीक आहे. मी चार्जिंगला लावला होता, ती वायर थोडी मध्ये होती, तर माझ्या मुलीला तिथून जायचं होतं म्हणून मग मी जरा बंद करून मग हे केलं. तर ठीक आहे, क्षमस्व त्यासाठी. तर आपण ज्या ज्ञानयोगावरती आहोत आणि भगवंतांनी जे ज्ञान द्यायला अर्जुनाला सुरुवात केलेली आहे, तो दुसऱ्या अध्यायात सगळ्याचा उल्लेख झालेलाच आहे. पण त्यानंतर आपण या अध्यायामध्ये जे जाणून घ्यायचा प्रयत्न केला की ही जी भगवद्गीता आपण गुरु परंपरेतली भगवद्गीता, तर याच्या कैक वर्षांपूर्वी म्हणजे 120 दशलक्ष वर्षांपूर्वी भगवंतांनी हेच ज्ञान सूर्यदेव विवस्वानांना दिलेलं होतं. सूर्यदेव विवस्वान जे सत्ययुगामध्ये, आणि मग त्यांचा मुलगा मनू, आणि मनूकडून हे ज्ञान इक्ष्वाकू महाराजांना दिलं गेलं होतं. की जे मनू जो मानव जातीचे जनक आहेत, आणि त्या मनूने म्हणजे मनूपर्यंत आला, आणि मनूने जेव्हा ते इक्ष्वाकूला दिलं तेव्हा ते मानव जातीपर्यंत पोहोचलेलं आहे. आणि म्हणून ते जवळजवळ 20 दशलक्ष वर्षांपूर्वी मानव जातीपर्यंत पोहोचलेलं आहे. तर असं हे ज्ञान म्हणजे जे ज्ञान, भगवद्गीतेचं ज्ञान कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला भगवंतांनी 45 मिनिटाची भगवद्गीता सांगितलेली आहे, तर हे ज्ञान कुठेतरी काळाच्या ओघामध्ये खंडित झालेलं होतं. आय मीन जी परंपरा खंडित झाल्यामुळे ते ज्ञान लुप्त झालेलं, रादर ते कुठेतरी थांबलं होतं आणि कुठेतरी नाहीसं झालं होतं ते ज्ञान. आणि म्हणून मग हे ज्ञान पुन्हा सांगण्याची गरज उद्भवलेली आहे. तेव्हा भगवंतांनी, प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहेत, आणि म्हणूनच मग हे ज्ञान पुन्हा द्वापार युगामध्ये अर्जुनाला सांगण्यासाठी, की ज्या वेळेला दिसलं की धर्माचा इतका ऱ्हास होतो आहे आणि अधर्माचं काय म्हणतात ना, स्तोम इतकं माजतं आहे, अशा वेळेला जिथे जो क्षण आपल्याला सांगितलेला आहे पुढे जाऊन त्याचा उल्लेख आहेच, की वासुदेव आणि देवकीचा विवाह झालेला आहे, आणि त्यानंतर जेव्हा कंस त्यांना घेऊन रथातून चाललेला आहे, त्यावेळेला आकाशवाणी झालेली, देववाणी झालेली आहे, आणि तेव्हा तू देवकीचा 8वा पुत्र तुला ठार मारणार आहे ही देववाणी ऐकल्यानंतर, ती तसं ऐकल्यानंतरच त्या कंसाचे जे काही अम, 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 ज्या काही प्रतिक्रिया आहेत, आणि त्याप्रमाणे जसं त्यांनी देवकीच्या अंगावर धावून गेलेला आहे आणि तिचे केस धरून ओढून, आणि अशा प्रकारे कुठेतरी या सगळ्यामध्ये म्हणजे या क्षणी भगवंतांचं प्रकट होणं दाखवलेलं आहे. आणि तोच कुठेतरी क्षण आहे जेव्हा वसुदेवाच्या मनामध्ये, आणि मग आपल्याला पुढे जाणायचंय जेव्हा आपण ऍक्च्युली काही श्लोकांमध्ये पुढे त्याचा उल्लेख आहे म्हणून मी सविस्तर नाही बोलत, पण वसुदेवानी आणि वसुदेव आणि देवकीच्या मनामध्ये ते निर्माण होऊन, आणि कशा प्रकारे भगवंत हे अजन्म आहेत, या श्लोकामध्येच आपल्याला हे जाणायचं आहे की भौतिकता आणि आध्यात्मिकता ह्याच्यातला फरक आपण जाणायचा आहे.
जो आधीही भगवंतांनी सांगितलेला आहे. कारण अर्जुनाने जो प्रश्न भगवंतांना विचारला, सॉरी, अर्जुनाने जो प्रश्न भगवंतांना विचारलेला आहे की हे ज्ञान तुम्ही सूर्यदेव विवस्वानांना इतक्या वर्षापूर्वी दिलं, मग तेव्हाही तुम्ही तसे होतात आणि आताही आहात, तर मी कुठे होतो तेव्हा? कारण त्यावेळेच्या अर्जुनाच्या आणि भगवंतांच्या वयामध्ये विशेष फरक नाही. तर त्यावेळेला म्हणूनच मग अर्जुनाच्या मनामध्ये हा प्रश्न पडणं स्वाभाविक आहे, जो एका सामान्य माणसाच्या मनामध्ये पडेल. कारण अर्जुन दैवी आहे. हो, अर्जुनाला कुठलंच कन्व्हिन्सिंग गरज नाहीये. अर्जुनाला माहितीये ते भगवंत आहेत आणि म्हणूनच इतक्या पांडवांनी इतक्या अवहेलना, इतके त्रास आणि इतक्या सगळ्या दुःखांना झेललेलं आहे. कारण भगवंत माहिती येतो त्यांना आणि प्रत्यक्ष भगवंत त्यांच्या बरोबर होते. परंतु जसं आपण पहिल्या अध्यायापासून जाणतो आहोत की अर्जुनाला हे सगळं मग भगवंतांचं हे प्रयोजन आहे सगळं, की भागवतामध्ये पुढे जेव्हा यांचे उल्लेख येतात तेव्हा प्राणचैतन्य प्रभूजींनी त्या दिवशी सांगताना सांगितलं की हे सगळे प्रयोजन आहेत. म्हणजे इवन हे जे आसुरी लोक झालेले आहेत त्या आसुरी लोकांना मोक्ष मिळण्याचं कारण सुद्धा एक होतं की आयुष्यभर कृष्ण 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 मनामध्ये कृष्णाचं स्मरण केलेलं आहे. जसं हिरण्यकश्यपूच्या मनामध्ये सुद्धा नारायणाचं, म्हणजे प्रल्हाद महाराज नारायणाचं नाव घेत होते, परंतु हिरण्यकश्यपूने सुद्धा म्हणजे त्या सगळ्या त्याला जो वर मिळाला होता त्या सगळ्यावरती कुठेतरी तोडगा काढून नरसिंहांनी जन्म घेतला होता. पण त्या आसुरी वृत्तीचा नाश होणं खूप गरजेचं होतं. जसं शिशुपालाचं बघितलंय, कंसाचं बघितलेलं आहे, रावणाचं आपण बघितलं, ती आसुरी वृत्ती. आणि म्हणूनच इथे भगवंतांना सांगायचं आहे की अधर्माचा, इवन भीष्म आणि द्रोणाचार्यांचं हे सुद्धा उदाहरण आपल्या समोर ठेवलंय, तेव्हा कुठेतरी ही अधर्माच्या बाजूनी आहेत, त्यांचा नाश हा निश्चितच आहे. तसंच आसुरी प्रवृत्तीचा नाश हा निश्चितच होणार आहे. मग यांना मोक्ष मिळतो, कारण मग भगवंतांच्या शस्त्राने, भगवंतांच्या सुदर्शन चक्राने त्या शिशुपालाचं शिर छाटलं गेलेलं होतं. अशा प्रकारे हे सगळं भगवंतांचं प्रयोजन आहे. पण हे जे प्रश्न पडतायत ना अर्जुनाला, ते प्रश्न म्हणूनच आपण ज्या पहिल्या अध्यायापासून अर्जुनाला विषण्ण झालेलं बघितलंय आणि मग मात्र दुसऱ्या अध्यायामध्ये मी काहीच आता करू शकत नाही, मला युद्ध करायचंच नाहीये आणि जी काही स्थिती झालेली आहे, अर्जुनाचा जो अप्रोच आहे आणि अर्जुनाने स्वतःला शिष्य मानून भगवंतांना गुरु मानलेला आहे, अशा या गुरु शिष्याचं नातं हे फुलतंय. म्हणून असंख्य मनात आलेल्या प्रश्नांची उत्तरं मिळून आपल्याला त्याच्याविषयी जाणून घेता येत आहे. आणि म्हणूनच हे भगवंत सांगतायत की अशा प्रकारे हे ज्ञान, मग जिथे आपण बघितलं कलियुगाची 4,32,000 वर्ष आहेत, त्यापैकी फक्त 5,500 वर्ष आता झालेली आहेत, अजून 26,000 वर्ष जायची आहेत, 26,500. तर अशा प्रकारे 4,26,500, हो मी कुठेतरी 4,00,000 म्हटलं नाही. तर अशा प्रकारे हा जो काळ आहे तो आत्ताच्या या 10,000 वर्षामध्ये आपण जेव्हा चैतन्य महाप्रभू या काळामध्ये होऊन गेलेले आहेत 500 वर्षापूर्वी, अशा आपण या नजीकच्या काळामध्ये कुठेतरी आहोत आत्ता पृथ्वी तलावरती. आणि आपल्याला हा मनुष्य जन्म मिळालेला आहे जो अत्यंत दुर्मिळ आहे परत, कारण 4,00,000 योनींचा मानव जन्म आहे, 4,00,000 योनी या मानव जन्माच्या आहेत. आणि हा मानव जन्म मिळाल्यामुळे जसं पशु आणि मानवामधला फरक आपण जाणला की पशूंना, मग कुत्र्याला सांगितलं एकादशी आहे आणि हे तू खाऊ नको, तर त्याला नाही ते कळणार आहे, पण मनुष्याला निश्चित कळणार आहे, कारण त्या बुद्धिमत्तेने आपण कुठेतरी निराळे आहोत पशूंपेक्षा. आणि म्हणूनच हा दुर्मिळ जन्म मनुष्याचा मिळालेला आहे. आणि या जन्माचं सोनं करणं हे फक्त त्या मनुष्याच्या हातात आहे, कारण भगवंत कुठेच इंटरफिअर परत करत नाहीत, पण ज्ञान निश्चित देत आणि म्हणूनच हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे. तर हे ज्ञान आपण जाणून घेतो आहोत. तर अशा प्रकारे 4,32,000 कलियुगाची वर्ष, 8,64,000 ही द्वापार युगाची वर्ष, सॉरी 12,00,000 वर्ष ही त्रेतायुगाची, आणि मग सत्ययुगाची जवळजवळ 4 चोक 16 वर्ष अशी. एक्स जर आपण कलियुगाला म्हटलं तर 2x 3x 4x, त्याच्या दुप्पट तिप्पट आणि चौपट ही सत्ययुग. आणि मग हे चारही युग मिळून एक कल्प होतं, जे आपण पुढे आता पुन्हा ब्रह्माचं जीवन आपण बघू की ब्रह्माचं जीवन हे 100 वर्षांचं आहे. आणि कशा प्रकारे एक दिवस आणि एक रात्र, मग त्यांचं कल्प कसं, कशासाठी कल्प म्हणतात की त्यांचं 100 वर्ष म्हणजे, मग आपण अक्षरशः ब्रह्मांची पापणी लवताना लवतात किंवा कशा प्रकारे त्या एका रात्रीत सगळं नष्ट होतं आणि दिवसामध्ये पुन्हा त्याची निर्मिती होते, इतकं सगळं क्षणभंगूर आहे. हो, इतकं सगळं क्षणभंगूर आहे, इतकं सगळं टेम्पररी आहे. आणि म्हणून हे ज्ञान भगवंत आपल्या पुढे अर्जुनाला सांगतायत. आणि जिथे आपण आध्यात्मिक आणि भौतिकता याचा सुद्धा फरक जाणून घेतलेला आहे,
भगवंतांशी संबंधित प्रत्येक गोष्ट ही आध्यात्मिक आहे. बद्धजीव हा आपल्या भौतिक देहापासून भिन्न आहे. भगवंत हे भौतिक प्रकृतीमध्ये अवतीर्ण होतात तेव्हा सुद्धा त्यांचं शरीर आणि आत्मा अभिन्न असल्या कारणाने त्यांची स्थिती ही साधारण जीवापासून अभिन्नच असते. आय मीन सॉरी, भिन्नच असते. कारण अचिंत्य भेद अभेद याचं जे तत्व आपण जाणलेलं आहे की अचिंत्य भेदाभेद म्हणजे, जसं मी प्रत्येक वेळी त्याचा उल्लेख करते की क्वालिटेटिव्हली आपण भगवंतांसारखे आहोत, पण म्हणून आपण देव नाही. आणि म्हणूनच भगवंत हे, ज्यांचा शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आपला शरीर आणि आत्मा हे निरनिराळे आहेत. म्हणूनच तो कुठेतरी भगवंताला सांगायला झालं ना की तू शरीर नाही, तू आत्मा आहेस. हे भगवंत सांगतायत दुसऱ्या अध्यायापासून आपल्याला. आणि म्हणून आपल्याला जाणून घ्यायचं आहे की आध्यात्मिकता आणि भौतिकता याच्यातला फरक तर आपण जाणतोच आहोत. भगवंतांचं हे दिव्य स्वरूप असुर जाणू शकत नाही. त्या दिव्य स्वरूपांचं वर्णन स्वतः भगवंतांनी पुढल्या श्लोकामध्ये केलेलं आहे. तर अशा या दिव्य स्वरूपाचं वर्णन म्हणजे भगवंत आध्यात्मिक आहेत म्हणजे काय आहेत, आणि कशा प्रकारे त्यांचा जीव आणि त्यांचा देह आणि त्यांचा आत्मा हा एकच आहे. त्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. आध्यात्मिकता कशाला म्हटलेली आहे, आणि कशा प्रकारे भगवंतांची, मग जेव्हा आपण त्यांच्या शक्तींबद्दल, मग पुढे जाऊन एनर्जी तर जाणणारच आहोत, परंतु पुढे उपदेशामृतामध्ये, भक्ती रसामृत सिंधूमध्ये सुद्धा अनेक उल्लेख केलेला आहे की कशा प्रकारे भगवंतांच्या शक्ती, ज्या एनर्जीज आहेत, आणि त्यांच्या एनर्जीजमुळे आणि ते त्या अशा अचाट शक्तीमुळे की जिथे विश्वरूप दर्शन सुद्धा भगवंतांनी तिथेच, कुठेही लांब न जाता तिथेच भगवंत रथामध्ये सुद्धा उपस्थित होते, आणि त्याच ठिकाणी भगवंतांनी कुरुक्षेत्रावरती अर्जुनाला विश्वरूप दर्शन दिलेलं आहे. अशा या शक्तीने भगवंत जवळही आहेत आणि लांबही आहेत. तर अशा याला आपल्याला जाणायचं आहे. पण इथे भगवंत स्वतः या स्वरूपाचं वर्णन करतायत, जे आपण पुढच्या श्लोकामध्ये ऐकणार आहोत. अजोपि सन्नव्ययात्मा भूतानामीश्वरोऽपि सन् प्रकृतिं स्वामधिष्ठाय संभवाम्याम संभ्य संभवाम्यात्म मायया. वाचायची इच्छा आहे का कोणाला? हरे हो, मी मी कृष्ण. वाचू का वाचते. माताजी? मी पण मला वाचू. कोणी नंतर वाचा. जायचंय. ठीक आहे पूजा माताजी, माताजी मला मीनल माताजींना जायचंय का? हो हो, ठीक मला आहे. लवकर जायचंय, तर ठीक मी आहे. थोडा हो वेळ हो, आहे चालेल तोपर्यंत की. वाचते. बरं बरं हा बरं, मीनल माताजी तुम्ही वाचा, मग विनिता हा, माताजी नंतर तुम्ही वाचा. ठीक आहे. चालेल. हरे हरे कृष्ण. कृष्ण. चालेल. मी जरी अजन्म आहे आणि माझ्या दिव्य शरीराचा कधीच नाश होत नाही, आणि मी जरी सर्व प्राणीमात्रांचा ईश्वर आहे, तरी प्रत्येक युगायुगात मी माझ्या मूळ दिव्य रूपात अवतीर्ण होत असतो. तात्पर्य: भगवंतांनी आपल्या जन्माच्या वैशिष्ट्याबद्दल सांगितले आहे. भगवंत जरी सामान्य मनुष्याप्रमाणे दिसत असले, तरी त्यांना आपल्या अनेकानेक जगतजन्मातील सर्व गोष्टींची स्मृती असते. तर सामान्य मनुष्याला आपण काही तासांपूर्वी काय केले याचेही स्मरण होऊ शकत नाही. एखाद्याला जर विचारण्यात आले की पूर्वीच्या दिवशी नेमके याच वेळेला तू काय केलेस, तर सामान्य मनुष्याला ताबडतोब उत्तर देणे कठीण होईल. पूर्वीच्या दिवशी याच वेळेला आपण नेमके काय करीत होतो हे आठवण्यासाठी त्याला नक्कीच आपल्या स्मृतीला बराच ताण द्यावा लागेल. आणि तरीही मनुष्य वारंवार आपण परमेश्वर किंवा श्रीकृष्ण आहोत असे म्हणण्याचे धाडस करतो. मनुष्याने अशा खोट्या दाव्याने फसून जाऊ नये. त्यानंतर भगवंत आपल्या प्रकृतीचे, अर्थात आपल्या रूपाचे वर्णन करतात. प्रकृती म्हणजेच स्वभाव व स्वरूपही होय. भगवंत सांगतात, एक मिनिट हा. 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 भगवंत सांगतात की आपल्या स्वतःच्या भगवंत सांगतात की ते आपल्या स्वतःच्या देहात अवतीर्ण होतात. ज्याप्रमाणे सामान्य जीव एका देहानंतर दुसरा देह बदलत राहतो, त्याप्रमाणे भगवंत आपले शरीर बदलत नाहीत. बद्ध जीवाला वर्तमान जन्मामध्ये एका प्रकारचे शरीर असते, पण पुढील जन्मात त्याला निराळ्या प्रकारचा देह असतो. भौतिक जगतात जीवाचे ठराविक शरीर नसते, तर जीव हा एका शरीरातून दुसऱ्या शरीरात स्थानांतर करतो. परंतु भगवंत असे देहांतर करीत नाहीत. जेव्हा ते अवतीर्ण होतात, तेव्हा ते आपल्या अंतरंगा शक्तीद्वारे मूळ देहामध्येच अवतीर्ण होतात. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर या भौतिक जगतात श्रीकृष्ण द्विभुज वेणुधारी मूळ शाश्वत रूपात अवतरित होतात. ते भौतिक जगाने दूषित न होता आपल्या मूळ शाश्वत रूपातच अवतरित होतात.
ते जरी आपल्या दिव्य देहाने अवतरित होत असले व पूर्ण ब्रह्मांडाचे स्वामी असले तरी ते एखाद्या साधारण जीवाप्रमाणे जन्म घेत असल्याचे दिसते. आणि जरी त्यांचे शरीर भौतिक शरीराप्रमाणे विनाशी नसले तरी भगवान श्रीकृष्ण बाल्यावस्थेतून कौमार्यावस्थेमध्ये आणि कौमार्यावस्थेमधून तारुण्यावस्थेमध्ये वाढत असल्याचे दिसून येते. पण आश्चर्य म्हणजे तारुण्यावस्थेपुढे त्यांची कधीच वाढ होत नाही. कुरुक्षेत्राच्या युद्धाच्या वेळी श्रीकृष्णांना घरी पुष्कळ नातवंडे होती. किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचे तर भौतिकदृष्ट्या त्यांचे बरेच वय झाले होते, तरीही ते 20 किंवा 25ल्या तरुणाप्रमाणे दिसत होते. आपल्याला श्रीकृष्णांचे वृद्धावस्थेतील चित्र कधीच आढळत नाही, कारण ते आपल्याप्रमाणे कधीच वृद्ध होत नाहीत. वास्तविकपणे भूत, वर्तमान, भविष्य या तिन्ही काळातील अखिल सृष्टीत भगवान पुराण पुरुष आहेत. त्यांचे शरीर किंवा बुद्धी कधीच बदलतही नाही किंवा नाशही पावत नाही. म्हणून भगवंत भौतिक जगतात असले तरी हे स्पष्ट आहे की ते अजन्मा सच्चिदानंद आहेत आणि त्यांचे दिव्य शरीर, बुद्धी कधीच बदलत नाही. वास्तविकपणे त्यांचा आविर्भाव आणि तिरोभाव तिरोभाव वास्तविकपणे त्यांचा आविर्भाव आणि तिरोभाव हा सूर्याचा उदय, आपल्या समोर होणारे गमन आणि आपल्या दृष्टीपासून होणाऱ्या अस्ताप्रमाणे आहे. सूर्य दृष्टिआड झाल्यावरती आपल्याला वाटते की सूर्यास्त झाला, आणि जेव्हा सूर्य आपल्या डोळ्यासमोर असतो तेव्हा तो आपल्याला क्षितिजावर असल्यासारखे वाटते. वास्तविकपणे सूर्य नेहमी एकाच ठिकाणी स्थित असतो, पण आपल्या सदोष आणि अपूर्ण इंद्रियांमुळे आपण सूर्याच्या उदयाची आणि अस्ताची कल्पना करतो. आणि भगवान श्रीकृष्णांचा आविर्भाव आणि तिरोभाव हा सामान्य जीवाहून पूर्णपणे भिन्न असल्या कारणाने हे सिद्ध होते की ते आपल्या अंतरंगा शक्तीमुळे सच्चिदानंद आहेत आणि भौतिक प्रकृतीमुळे ते कधीच प्रभावित होत नाही. वेदही निश्चितपणे पुष्टी देतात की पुरुषोत्तम भगवान हे अजन्म आहेत, तरीही ते अनेकविध रूपांमध्ये प्रकट होण्यासाठी अवतरित होतात. वैदिक परिशिष्ट साहित्यातही निश्चितपणे सांगण्यात आले आहे की भगवंत जरी जन्म घेताना दिसले तरी त्यांच्या शरीरात बदल होत नाही. श्रीमद भागवतात ते आपल्या मातेसमोर षडैश्वर्य पूर्ण चतुर्भुज नारायण म्हणून अवतरित होतात. भगवंतांचे मूळ रूपात अवतीर्ण होणे म्हणजे त्यांची जीवांवरील अहैतुकी कृपाच होय. यामुळे जीव निर्विशेषवादी लोकांना चुकीने वाटणाऱ्या मानसिक तर्कवितर्क किंवा कल्पनेवर आधारित रूपावर ध्यान न करता भगवंतांच्या मूळ रूपावर ध्यान करू शकतात. विश्वकोश शब्दकोशानुसार माया किंवा आत्ममायया हा शब्द भगवंतांच्या अहैतुकी कृपेला उद्देशून संबोधण्यात आला आहे. भगवंतांना आपल्या सर्व पूर्व आविर्भाव आणि तिरोभावांचे ज्ञान आहे, पण सामान्य जीवाला जेव्हा दुसरे शरीर प्राप्त होते तेव्हा त्याला आपल्या पूर्व शरीराबद्दलच्या सर्व गोष्टींचे विस्मरण होते. भगवंत सर्व जीवांचे स्वामी आहेत, कारण ते जेव्हा या भूतलावरती असतात तेव्हा ते आश्चर्यजनक आणि असामान्य लीला करतात. म्हणून भगवंत हेच परमसत्य आहेत आणि त्यांचे रूप आणि आत्मा किंवा त्यांचे गुण आणि शरीर यामध्ये काहीही भेद नाही. या ठिकाणी असा प्रश्न उद्भवू शकतो की भगवंत आविर्भूत आणि तिरोभूत का होतात? याचे विवेचन पुढील श्लोकात करण्यात आले आहे. माताजी, तिरोभूत म्हणजे काय? हा, सांगते. आविर्भाव आणि तिरोभाव ना. हा, तिरोभाव म्हणजे काय कळलं नाही सांगते आम्हाला. सांगते आविर्भाव म्हणजे प्रकट होणं. आपण जे जन्म म्हणतो ना, तर म्हणजे हो. आपण आता ह्या सगळ्या आध्यात्मिक याच्यामध्ये जेव्हा अपिअरन्स डे आणि डिसअपिअरन्स डे म्हणतात, तर त्याच्यामुळे हा. आपण जसं म्हणतो की जयंती आणि पुण्यतिथी,
तर जयंती म्हणजे आविर्भाव आणि पुण्यतिथी म्हणजे तिरोभाव, की ज्या दिवशी ते गेले. तर मग आविर्भाव आणि तिरोभाव हे भगवंतांसाठी कुठेच ऍप्लिकेबल नाहीये. कारण भगवंत हे सूर्याप्रमाणे आहेत आणि म्हणूनच या श्लोकामध्ये ते उलगडलेलं आहे की भगवंत हे अजन्म आहेत. तर यालाच आपल्याला जाणायचंय माताजी. तर तुम्हाला अर्थ कळला तिरोभावचा? हरे कृष्ण. मीनल माताजी, शब्दशः अर्थ तो होतो आविर्भाव आणि तिरोभावाचा. तर आपण या विषयी चर्चा करूया आता. तर हा, म्हणजे तिरोभाव म्हणजे अंतर्धान पावणे थोडक्यात. बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर. म्हणजे ज्या दिवशी मृत्यू झाला आहे, ज्या दिवशी पुण्यतिथी आपण जी म्हणतो ना, तर त्याप्रमाणे अंतर्धान हे, पावणे. हा हा, अंतर्धान पावणे म्हणजे भगवंतांच्या बाबतीत तर हे काहीच नाहीये शक्य, पण जे आपण हे आध्यात्मिक जीव म्हणतो ते सुद्धा भगवंतांच्या त्या भगवत धामाला पोचलेले आहेत, जे शुद्ध भक्त आहेत, प्रभुपाद जे आहेत. प्रभुपादांचा आविर्भाव दिवस आणि तिरोभाव दिवस म्हणजे ज्या हा, दिवशी ते आपण म्हणतो विलीन ना की ज्या, झाले. हा, हे हे जग सोडलं ते, परमेश्वराशी विलीन त्याप्रमाणे झाले. परमेश्वराशी लीन झाले. तर ती बोलण्याची म्हणजे एक आपण पद्धत आहे आणि त्यांच्या म्हणून बाबतीत आपण आध्यात्मिक याच्यामध्ये मृत्यू नाही म्हणत. हा मृत्यू पावले आविर्भाव आणि असं नाही म्हणत. तिरोभाव म्हटलं जातं. म्हणजे कुठल्याही या गोस्वामींच्या आणि कुठल्याही आध्यात्मिक, म्हणजे तुम्ही जेव्हा उल्लेख ऐकाल तर गुरु असतात. आविर्भाव दिवस आणि तिरोभाव दिवस तो त्याप्रमाणे हे केला जातो, नमूद केला जातो. ठीक आहे. म्हणजे सामान्य लोकांचा मृत्यू होतो, त्यांचा आपण हा तिरोभाव जन्म होतो. आणि मृत्यू म्हणतो. तसं हे जे संप्रदायातले आणि हे जे आपण भक्तांबद्दल जेव्हा सांगतो, शुद्ध भक्तांबद्दल, आणि जे भगवंतांशी पूर्णपणे, म्हणजे जसं शिला प्रभुपादांचं आणि जे चैतन्य महाप्रभूंच्या काळातले आणि जे काही आध्यात्मिक शुद्ध जीव जे आहेत, शुद्ध भक्त जे आहेत, त्यांचा उल्लेख सगळा असाच केला जातो माताजी. आविर्भाव दिवस हम्म. आणि त्यांचा तिरोभाव तिरोभाव. दिवस, की जो आपण, हा, तर जो आविर्भाव दिवस प्रमाणे जे कळलं. चॅन्टिंग, म्हणजे जितकं जास्तीत जास्त स्वरूपामध्ये तुम्ही आध्यात्मिक स्वतःची वाढ करण्यासाठी त्या दिवशी, आणि मग बऱ्याच वेळेला उपवास केले जातात, 12 पर्यंत उपवास असतात. काही आविर्भाव तिरोभाव दिवस जे आहेत गोस्वामींचे किंवा ज्या आध्यात्मिक व्यक्तिमत्वांचे, तर त्यावेळेला ते ठराविक नियम पाळले जातात. हम्म. तर भगवंतांनी आपल्या चालेल, आता जन्माबद्दलचं वैशिष्ट्य सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच भगवंत इथे सांगतायत की भगवंत हे सामान्य माणसासारखे नाहीयेत, की बऱ्याच मायावादी लोकांच्या मग तेच ज्या काही उत्कंठा मनामध्ये असतात त्यापेक्षा त्यांना पहिली गोष्ट मान्यच नसते, आणि मग त्यांच्या मते ते म्हणत असतात की भौतिक जगतामध्ये येताना ते मनुष्य रूपामध्ये आलेले, जे इथे याचा उल्लेख झालेला आहे की वेणू माधव त्यांचं जे रूप आहे, की बासरी घेतलेलं श्यामसुंदर असं जे रूप आहे, त्या रूपामध्ये ते प्रकट होत आहेत. याचा अर्थ ते सामान्य मनुष्याप्रमाणे नाहीयेत. ते सामान्य मनुष्याप्रमाणे तारुण्य बाल्यावस्थेतून, कौमारावस्थेतून, मग तारुण्य अवस्थेत हे सगळं सुद्धा अनुभवतात. कारण भगवंत हे भक्तवत्सल आहेत. आणि म्हणूनच भगवंतांनी सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारे, म्हणजे प्रकृती प्रकृती म्हणजे स्वभाव आणि स्वरूपही होय. भगवंत सांगतात की ते आपल्या स्वतःच्या देहात अवतीर्ण होतात, ज्याप्रमाणे सामान्य जीव एका देहात दुसरा देह बदलत राहतो. पण भगवंतांचं तसं नाहीये, कारण त्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे. पण आपण जसं म्हणतोय की मग जेव्हा म्हटलं देहिनोस्मिन्यथा देहे कौमारम यौवनम जरा तथा देहांतर प्राप्तीर धीरस्तत्र न मुन्यती. कारण हे जो जीवात्मा आहे हा शरीरातून पूर्णपणे त्याचा प्रवास चाललेला आहे, पण त्याला माहितीये की हे शरीर जीर्ण झाल्यानंतर आहे आणि पुढचं शरीर घ्यायचं. अशा प्रकारे सामान्य जीव हा शरीर बदलत असतो. आणि म्हणूनच तो आत्मा कायम अविनाशी आहे, आणि तो आत्मा शरीरामध्ये दुसऱ्या पुढच्या संकल्पनेसह पुढच्या शरीरामध्ये मग तो जन्म घेत असतो. अशा प्रकारे मग निरनिराळ्या प्रकारे हे वर्णन करून सांगितलंय. पण भगवंतांच्या बाबतीत जे आध्यात्मिक आहेत तिथे कुठेही याचा प्रश्नच उद्भवत नाही. जगतात जीवाचं ठराविक शरीर नसते, तर जीव हा एका देहातून दुसऱ्या देहात, तर त्याचंच वर्णन केलेलं आपण आता ऐकलेलं आहे. परंतु भगवंत हे सच्चित आनंद आहे, कारण तिथे शाश्वत आहे. हो, सगळं शाश्वत आहे, ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि आनंदमय असा कोश आहे तो. जिथे भगवंतांना आपण सुद्धा हवे होतं तिथे. म्हणून तर भगवंत इतका खटाटोप आणि इतकी भगवद्गीता सांगण्याचा प्रपंच केलेला आहे. भगवंतांचं हे प्रयोजन आहे, कारण भगवंतांना भक्त प्रिय आहेत. हो, भगवंत भक्त वत्सल आहेत. आणि म्हणून जी काही जी काही जसं म्हटलं ना की प्रत्येक वेळी प्रत्येक युगामध्ये भगवंत प्रकट होत आहेत, अजन्म आहे. पुढच्या 3-4 श्लोकामध्ये आपल्याला हे अजूनही सखोल जाणता येईल की कशा प्रकारे भगवंत प्रकट होत आहेत.
प्रत्येक युगामध्ये ते त्यांच्या मूळ स्वरूपात प्रकट होत आहेत. म्हणजे इथेही आपल्याला दिसतंय. आणि म्हणून तुम्हाला कधी म्हाताऱ्या कृष्णाचं कधीच पोस्टर कुठे आपल्याला दिसत नाही, कारण भगवंत हे त्यांचं शरीर आत्मा हा एकच असतो, चिरतरुण आहेत. आणि म्हणूनच जसं अर्जुन इथे मोठा झालेला आहे वयाने, त्याच वयामध्ये कुरुक्षेत्रावरती युद्ध चालू असताना कृष्णाला नातवंड होती हो. इतके कृष्ण मोठे होते. अर्जुनाच्या आणि कृष्णाच्या वयामध्ये काही विशेष अंतर नव्हतं, परंतु भगवंत हे मूळच आध्यात्मिक आहे, त्यांचा कुठेतरी जन्म नाही झालेला आहे, तर ते अजन्म प्रकट होत आहेत, भगवंत प्रकट झालेले आहेत. आणि म्हणूनच भगवंत सांगता आहेत की सूर्य ज्याप्रमाणे दृष्टिआर झाल्यावर आपल्याला वाटतं की सूर्यास्त झाला, जेव्हा सूर्य आपल्या डोळ्यासमोर असतो तेव्हा आपल्याला क्षितिजावर असल्यासारखं वाटतं. वास्तविकपणे काय असतं, आपल्या डोळ्यांचा आपली इंद्रिय सदोष आहेत हो. आणि म्हणून त्यांच्या लिमिटेशन्समुळे आपण बघू नाही शकत, पण सूर्य हा एकाच ठिकाणी असतो. पण मग त्याचा सूर्योदय सूर्यास्त हे सगळं आपली आपली बघण्याचा हा विजन आहे. आणि त्याप्रमाणे बघितलं जातं, कारण इथे इंद्रिय सदोष आहे तो आपली. जसं म्हटलं ना, समोर एक सफरचंद ठेवलंय, बाजूच्या पाठच्या बाजूने ते कापलं गेलंय, खाल्लं गेलंय, तरी समोरून ते एकच दिसतंय. त्याच्यामुळे तुमची इंद्रिय कुठे पाठीमागून बघायला गेली तोपर्यंत तुम्हाला ते दिसणार नाही, कारण ते लिमिटेशन्स आहेत इंद्रियांची. आणि म्हणूनच अशा प्रकारे हे जाणणं हे निश्चितच आवश्यक आहे. सदोष आणि अपूर्ण इंद्रियांमुळे आपण सूर्याच्या उदयाची आणि अस्ताची कल्पना करतो. भगवान श्रीकृष्णांचा आविर्भाव आणि तिरोभाव हा सामान्य जीवाहून पूर्णपणे भिन्न असल्यामुळे हे सिद्ध होतं की आपल्या अंतरंगा शक्तीमुळे सच्चिदानंद आहेत, आणि भौतिक प्रकृतीमुळे ते कधीच प्रभावी होत नाही. निर्मिती भले केली आहे हो, योगमाया आणि मोहमाया भगवंतांचीच आहे. आध्यात्मिक जग आणि भौतिक जग हे भगवंतांचीच निर्मिती आहे. पण भगवंत कुठल्याही भौतिक जगतामध्ये किंवा कशाचाही काम, क्रोध, लोभ, मद, मोह, मत्सर याचा तर इम्पॅक्ट नाहीच आहे त्यांच्यावर, परंतु कशा प्रकारे ते सच्चित आनंद, म्हणजे या दुःखालयम अशाश्वतन म्हटलंय म्हणून भगवंतांनी याला, कारण इथे कुठेतरी जन्म, मृत्यू, जरा, व्याधी या व्याधींनी ग्रासलेला आहे. आणि म्हणूनच या दुःखालयम अशाश्वत, म्हणूनच इथे शाश्वत म्हणजे सच्चित आनंद आहे. असत हे कुठेतरी शाश्वत नाही, अशाश्वत आहे. आणि म्हणूनच ते आपलं भौतिक प्रकृती आहे. म्हणून ही योग माया मोहमाया भगवंतांचीच निर्मिती आहे. आणि ज्याच्यावरती पुन्हा आपण पुढे जाऊन बघणार आहोत की जे त्रिगुणांच्या प्रभावाखाली जगतात, पण जेव्हा हा जीवात्मा त्या मटेरियल एन्व्हायरमेंट मध्ये येतो आणि त्या प्रकृतीमध्ये येतो, तेव्हा निश्चितच त्याच्यामध्ये हे बदल होतात. आणि त्याप्रमाणे तो त्या त्या गोष्टींकडे आकर्षिला जातो. सॉरी, भगवंतांना आपल्या सर्व सर्व पूर्व आविर्भाव आणि तिरोभाचं ज्ञान आहे, हे भगवंतांनी आधीच्या सध्यात सांगितलं. कारण मला माहितीये मी तेव्हा कुठे होतो, आणि माझा हा जन्म आहे, तर मला तुझाही जन्म अर्जुना माहितीये, तू तिथे कुठे होतास. कारण भगवंतांना कल्पना आहे, आणि भगवंत हे जाणून आहेत सगळं, आणि त्यांचा आविर्भाव तिरोभाव दिवसाचं त्यांना ज्ञान आहे, कारण ते त्यांचं देह आणि त्यांचं मन, त्यांचा आत्मा हा एकच आहे हो. जीवाबद्दल सांगितलंय मग पुन्हा की भगवंत सर्व जीवांचे स्वामी आहेत, तेव्हा जेव्हा ते भूतलावर येतात ते आश्चर्यजनक आणि असामान्य अशा लीला करतात, कारण ते भगवंत आहेत हो. ते सामान्य माणसाच्या स्वरूपामध्ये प्रकट झालेत, याचा अर्थ भगवंत, आपण भगवंत नाही, आणि भगवंत हे आपल्या मनुष्यासारखेच नाही आहेत, ते आध्यात्मिक आहेत. आणि म्हणूनच त्यांच्या अनेक लीला ते दर्शवू शकतात, जेव्हा ते या आध्यात्मिक स्वरूपाची त्यांची स्थिती आहे. आणि म्हणूनच त्यांच्या शरीर आणि आत्म्यामध्ये कुठलाही फरक नाहीये, तर त्यांचं रूप आणि आत्मा किंवा त्यांचे गुण आणि शरीर यामध्ये कुठलाही भेद नाहीये. असा प्रश्न उद्भवू शकतो की भगवंत आविर्भूत आणि तिरोभूत का होतात, याचं विवेचन पुढे दिलेलं आहे. तर आपण ते जाणून घेऊया, आविर्भूत आणि की पण अजन्म म्हणजे भगवंत माताजी, प्रकट होतात आणि नाहीसे होतात, तर हे का होतं आणि कसं काय होतं, तर अ, याला भगवंतांनी उत्तर दिलेलं अ, आहे. यदा यदा हि धर्मस्य आविर्भूत हा त्याची चर्चा करूया माताजी. आविर्भाव आणि तिरोभाव, माता, तसं हा आविर्भूत नव्हे नव्हे, त्याचाच चर्चा, त्याचाच हा हे. चर्चा त्याची हा, करायची. एक्झॅक्टली. हा म्हणजे काय? आविर्भाव, अच्छा तुम्ही उशिरा जॉईन झालात का माताजी? आविर्भाव आणि तिरोभाव मनीषा माताजी विचारतात, मला वाटलं पुन्हा मिनल माताजीच बोल किंवा हो येस म्हणून मला वाटलं. हो तर हो, फक्त आविर्भाव आणि म्हणजे तिरोभाव हा हा जसं आपण जयंती आविर्भूत आणि म्हणजे पुण्यतिथी म्हणतो, तसं आध्यात्मिक हा जगतामध्ये आध्यात्मिक शुद्ध भक्ताविषयी सांगताना आपण त्या भक्ताचा आविर्भाव दिवस आणि तिरोभाव दिवस, की ज्या क्षणी यांनी हे जग सोडून
भगवंतांच्या हा, धामाकडे प्रयाण केलेलं आहे. बरोबर. असा हा दिवस म्हणजे तिरोभाव दिवस. आणि जेव्हा या जगतामध्ये हम्म, जन्म झालेला आहे, आपण भौतिकतेत आहो, शुद्ध भक्त हे जरी असले तरी त्यांचा जन्म होतोय, पण भगवंत हे अजन्म आहे. हम्म, अजन्म आहे याचा शब्दाचा अर्थ की प्रकट होत आहे. हम्म. जन्म घेत नाहीयेत भगवंत, ते अजन्म आहेत आणि ते प्रकट होत आहेत प्रत्येक हा, युगामध्ये आपल्या मूळ बरोबर, रूप. आलं लक्षात. हम्म, आणि जरी ते दोन हात असलेला त्यांचं हम्म, ते हम्म, धारण केलेलं आहे त्यांनी शरीर, की वेणू आहे, बासरी आहे आपल्या तोंडामध्ये, आणि त्यांचं जे हम्म, श्यामसुंदर रूप हम्म, आहे त्याच्याशीच लोक कनेक्ट होत आहेत, त्याच्याशीच भक्त कनेक्ट होतात. आणि म्हणूनच हम्म, भगवंत सांगता आहेत की अशा प्रकारे आध्यात्मिक असं हे जे मनुष्य रूप आहे ते सच्चित आनंद आहे, शाश्वत आहे, ते ज्ञानाने परिपूर्ण आहे आणि आनंदमय असा कोश आहे जिथे भगवंतांना आपणही हवे आहोत. म्हणून तर भगवंत वाट बघता आहेत की हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलेलं आहे, पण हम्म. ते ज्ञान घ्यायचं की नाही आपण ठरवतोय. भगवंत तिथे कुठेच इंटरफिअर करत नाही, भौतिक प्रकृतीवरही हो त्यांचा हो. कुठलाही प्रभाव नाहीये. आणि म्हणूनच त्यांच्यावर सुद्धा नाही. पद्मपित्र विवांबसा आपण म्हणतो ना, की ज्याप्रमाणे त्या कमळाच्या पानावरती पाणी राहत सुद्धा नाही, तुम्ही कधी बघितलं तर ते पान ओलसर सुद्धा विशेष होत नाही, कारण तिथे कुठेतरी हम्म, डिटॅचमेंट आहे. आणि अशा प्रकारे भगवंत या प्रकृतीशी भगवंतांचा काहीही संबंध नाहीये, निर्मिती केलेली आहे, या जीवाची काळजी घेत आहेत, जीवाला गाईड करता आहेत, भगवद्गीतेसारखं ज्ञान भगवंतांनी दिलेलं आहे आपल्यापर्यंत, त्याचं इम्प्लिमेंटेशन हम्म, करणं हे पूर्णपणे हा. त्या जीवाच्या हातामध्ये. ठीक आहे. हो हो, तर आपण ते पुढे सगळं जाऊया. म्हणजे लक्षात आलं होतं. फक्त म्हणजे हा, आविर्भूत आणि आविर्भूत आणि तिरोभूत म्हणजे तिरोभूत, येस आपल्या येस, ह्याच्यामध्ये जयंती आणि पुण्यतिथी असा बरोबर. अर्थ त्याचा. हा हा, ओके. येस माताजी. आध्यात्मिक जगतामध्ये शुद्ध भक्तांविषयी सांगताना तुम्ही नेहमी हा बघाल तर इस्कॉनच्या ह्याच्यामध्ये आज यांचा आविर्भाव दिवस आहे आणि तिरोभाव दिवस हा, आहे. ते माहिती त्याप्रमाणे नव्हतं तो उपवास शब्द. केले हा जातात काही. हा, प्रभुपादांचं हा सुद्धा हा. मेन्शन करताना तसंच मग 12 पर्यंत उपास केला जातो. बरेच सनातन गोस्वामी, जीव हा गोस्वामी, रूप गोस्वामी, हे चैतन्य महाप्रभूंच्या काळातील सगळे षट गोस्वामी आहेत. तर हे सगळे हा म्हणजे हा. आध्यात्मिक जगतामध्ये सुद्धा त्यांची पोझिशन फिक्स आहे की या सगळ्या हम्म, ललिता, विशाखा, जी विशाखा म्हणून सखी आहे, तर त्या हम्म, सखीपेक्षा वेगळे नाही भगवंत, या गोपिका आहेत. आणि राधा ही हम्म, त्यातली सगळ्यात जवळची अशी भगवंतांची गोपिका आहे. आणि म्हणूनच अशा हम्म, प्रकारे ज्या गोपींचं पुढे जाऊन या गोपींचं सुद्धा तक्रार होती, ब्रह्माने ज्यांनी जग निर्माण केलं, की तुम्ही असं कसं निर्माण केलेलं आहे, इतकं कनेक्शन आणि इतकी ती वेगळीच वेगळंच ते भाव होते. आणि त्या प्रकारे गोपींचे भाव, की तुम्ही ती पापड्या कशासाठी निर्माण केल्या, की आम्ही त्या लवल्यामुळे आम्हाला भगवंत दिसत नाहीये त्या क्षणापुरता, क्षणापेक्षा सुद्धा कमी असा इतका तो कालावधी आहे, पण तरीही आम्हाला भगवंतांना बघितल्याशिवाय आम्हाला चैन पडत नाही आणि ती विरक्ती ते सहन करू शकत नाहीत. अशा प्रकारे त्यांनी ब्रह्मांवर कंप्लेंट केलेली. ब्रह्मांवर तरी सांगितलं की हे आम्हाला आवडलेलं नाहीये, की आम्हाला या पापड्या नको होत्या, तर अशी ही कुठेतरी क्रिएटरनी हम्म, अशी असं केलेलं आहे, असं त्यांना सांगायचं आहे. तर पुढे जाऊन हम्म. आपण बघतो आहे, तर म्हणून आविर्भूत आणि तिरोभूत हे हा आपण हा हा, समजलं अध्यात्मिक मात्र. विषयी हो हा हो. शब्द म्हटला हा जातो. यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. वाचा विनिता माताजी. मनीषा माताजी, मग तुम्ही वाचा. हरे बर कृष्ण. बर. हरे जेव्हा कृष्ण. जेव्हा आणि जेथे जेथे धर्माचरणाचा ऱ्हास होतो आणि अधर्माचे वर्चस्व होते, त्यावेळी हे भारता मी स्वतः अवतीर्ण होतो. तात्पर्य: या ठिकाणी सृजामी हा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. सृजामी शब्द निर्मिती किंवा उत्पत्ती या अर्थाने वापरता येत नाही, कारण पूर्वीच्या श्लोकानुसार भगवंतांची सर्व रूपे शाश्वतरित्या अस्तित्वात असल्यामुळे त्याच्या रूपांची किंवा शरीराची निर्मिती होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. म्हणून सृजामी शब्दाचा अर्थ असा आहे की भगवंत स्वतःच्या मूळ रूपात जसे आहेत तसे स्वतःला प्रकट करतात. भगवंत ठराविक कालांतराने अवतारित होत असतात. ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्ण ब्रह्मदेवाच्या एका दिवसात 7व्या मनूच्या 28व्या चतुर्युगाच्या द्वापार युगाच्या शेवटी अवतीर्ण झाले, पण तरीही अशा नियमांचे पालन करण्यास ते बाध्य नाहीत.
कारण ते आपल्या इच्छेनुसार कोणतेही कार्य करण्यास स्वतंत्र आहेत. म्हणून जेव्हा अधर्माचे वर्चस्व होते आणि वास्तविक धर्माचा लोप होतो, तेव्हा भगवंत स्वतःच्या इच्छेनुसार अवतारित होतात. धर्माची तत्वे वेदांमध्ये सांगण्यात आली आहेत आणि वेदांमध्ये सांगण्यात आलेल्या नियमांचे उल्लंघन केल्याने मनुष्य अधार्मिक बनतो. श्रीमद भागवतात सांगण्यात आले आहे की ही धर्मतत्वे म्हणजे भगवंतांचे नियम आहेत. केवळ भगवंतच धर्माची स्थापना करू शकतात. मूलतः वेद वेद ही भगवंतांनी ब्रह्मदेवाला त्याच्या हृदयामध्ये सांगितले. म्हणून धर्मतत्वे म्हणजे साक्षात पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या यांच्या आज्ञाच आहेत. कंसात धर्म तू साक्षात भगवत प्रणत. या तत्वांचे स्पष्ट विवेचन संपूर्ण भगवद्गीतेत करण्यात आले आहे. भगवंतांच्या आज्ञेनुसार धर्मतत्वांना स्थापित करणे हाच वेदांचा उद्देश आहे. आणि गीतेच्या शेवटी भगवंत स्वतःच आज्ञा देतात की त्यांना शरण जाण्या वाचून इतर कोणतेही परमोच्च धर्मत्वही नाही. वैदिक तत्वे मनुष्याला भगवंतांना पूर्णपणे शरण जाण्यासाठी प्रवृत्त करतात. आणि अशा तत्वांमध्ये जेव्हा आसुरी लोक विघ्ने आणतात, तेव्हा भगवंत अवतार धारण करतात. श्रीमद भागवतावरून आपल्याला कळून येते की बुद्धदेव हे भगवान श्रीकृष्णांचे अवतार आहेत. जेव्हा भौतिकवादाचा सुळसुळाट झाला होता आणि भौतिकवादी लोक वेद प्रमाणांचा स्वार्थासाठी उपयोग करत होते, तेव्हा भगवान बुद्ध अवतारित झाले होते. वेदांमध्ये विशिष्ट हेतू करता जरी पशु यज्ञासंबंधी काही नियामक विधिविधाने आहेत, तरी जे आसुरी प्रवृत्तीचे लोक होते ते वैदिक सिद्धांतांना न जुमानता पशुयज्ञ करीत होते. या अनाचाराचा अंत करण्यासाठी आणि वेदांच्या अहिंसक तत्वांची स्थापना करण्यासाठी भगवान बुद्ध अवतारित झाले होते. म्हणून भगवंतांच्या प्रत्येक अवताराचे विशिष्ट कार्य असते आणि या सर्व अवतारांचे वर्णन धर्मशास्त्रात करण्यात आले आहे. जोपर्यंत शास्त्रांमध्ये एखाद्याचा अवतार म्हणून उल्लेख करण्यात आलेला नाही, तोपर्यंत कोणाचाही अवतार म्हणून स्वीकार करू नये. भगवंत केवळ भारतभूमीतच अवतारित होतात ही वस्तुस्थिती नाही. ते कोठेही आणि केव्हाही त्यांच्या इच्छेनुसार अवतारित होऊ शकतात. प्रत्येक अवतारामध्ये विशिष्ट परिस्थितीमधील विशिष्ट लोक जितके समजू शकतील तितकेच ते धर्माबद्दल उपदेश देतात. पण प्रत्येक अवतारात कार्य सारखेच असते व ते म्हणजे लोकांना भगवन भावनायुक्त होण्यास आणि धर्मतत्वांचे पालन करण्यास प्रवृत्त करणे हे होय. काही वेळा ते स्वतः अवतारित होतात, तर काही वेळा ते आपल्या प्रामाणिक प्रतिनिधीला आपला पुत्र किंवा सेवक म्हणून पाठवतात किंवा वेषांतर केलेल्या रूपात स्वतःच प्रकट होतात. भगवद्गीतेतील सिद्धांत अर्जुनाला सांगण्यात आले होते, तसेच ते इतर उन्नत व्यक्तींना उद्देशूनही होते. कारण अर्जुन हा जगातील इतर कोणत्याही प्रदेशातील सामान्य मनुष्यांच्या तुलनेत अत्यंत प्रगत होता. 2+2 = 4 होतात. हा गणिती सिद्धांत ज्याप्रमाणे प्राथमिक विद्यार्थ्यांच्या अंकगणित वर्गामध्ये लागू पडतो, त्याचप्रमाणे तो सिद्धांत प्रगत विद्यार्थ्यांच्याही वर्गामध्ये लागू पडतो. तरीही श्रेष्ठ आणि कनिष्ठ गणित असतेच. म्हणूनच याप्रमाणे भगवंतांच्या प्रत्येक अवतारामध्ये सारखेच सिद्धांत शिकवले जातात, पण निरनिराळ्या परिस्थितीनुसार ते श्रेष्ठ अथवा कनिष्ठ असल्याप्रमाणे दिसून येतात. धर्मांच्या उच्च सिद्धांताचा प्रारंभ पुढे सांगितल्याप्रमाणे सामाजिक जीवनातील वर्णाश्रम पद्धतीचा स्वीकार केल्याने होतो. सर्वत्र कृष्ण भावनेची जागृती करणे हे अवतार कार्याचे प्रयोजन आहे. अशा भावना केवळ निरनिराळ्या परिस्थितींमध्ये अप्रकट किंवा प्रकट होते. अशी जी भावना आहे हरे ती. कृष्ण माता. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. खूप सुंदर असं तात्पर्य दिलंय, त्याच्यामुळे ते वाचण्याचा आवरत नाही. काही वेळेला मला वाटतं की काही आपण ठराविक मुद्दे घेऊया त्यातले, पण कुठेतरी इतकं सुंदर विवेचन प्रभुपादांनी केलेलं आहे आणि त्यातली बरीचशी माहिती आपल्याला जाणून घेता येते की ज्याप्रमाणे इथे दिलेलं आहे की भगवान श्रीकृष्ण हे ब्रह्मदेवाच्या एका दिवसात, बघा जसं मी सांगितलं की ब्रह्मदेवाचं 100 वर्षांचं जीवन आहे, कारण ब्रह्मदेव हे सुद्धा जीवतत्व आहेत.
कारण ज्या 84 लक्ष योनींमध्ये 4 लाख ज्या मनुष्य योनी आहेत, त्याच्यामध्ये ब्रह्मांपासून, ब्रह्म हे पहिलं जीवतत्व आहे, पहिला जीव हा सृष्टीवरती जो आलेला आहे. आणि म्हणूनच ब्रह्मांचा कालावधी आहे, त्यांचं जीवन आहे, जन्ममृत्यू आहे ब्रह्मांना. आणि म्हणूनच तिथे त्यांचा जन्म हा 100 वर्षाचं त्यांचं जीवन आहे. एका दिवसामध्ये सगळी प्रकृती निर्मिती होती आणि एका रात्रीमध्ये ती नष्ट होतीये. इतकं क्षणिक आहे सगळं. आणि म्हणूनच त्या त्यांच्या एका दिवसात 7व्या मनूच्या, आता हे मनू पण जे आहेत ना, जे आपण मनू, इक्ष्वाकू आणि या मनू विषयी तर आपण पुढे जाऊन खूप त्याच्या खोलात जात नाही, तर असे हे वेगवेगळे मनू आहेत, जे 7 मनू, जो 7वा मनू आता चालू आहे, ज्यांनी मानव निर्मिती केलेली आहे. आणि ज्या मनूविषयी आपण जाणतो आहोत, तर या मनूच्या 28व्या चतुर्युगाच्या, द्वापार युगाच्या शेवटी अवतीर्ण झाले. कारण ही चतुर्युग म्हणजे कसं आहे की सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, सत्ययुग, त्रेतायुग, द्वापारयुग, कलियुग, असं हे सायकल जे आहे ना. आणि या 4 युगांचा म्हणून चतुर्युग. आणि म्हणून या 28व्या म्हणजे असे 28 चक्र, 28 सायकल्स. आणि त्या 28व्या चतुर्युगाच्या, द्वापार युगाच्या शेवटी श्रीकृष्णांनी अर्जुनालाही भगवद्गीता सांगितली. एवढा कालावधी गेलाय. म्हणजे मनूनी इक्ष्वाकूला सांगितलेली आहे, पण तो मनू म्हणजे कुठला? तर मनू सुद्धा नंतर 7वा मनू. आणि तो 7वा मनू आणि त्या 7व्या मनूच्या 28व्या युगामध्ये, म्हणजे कशा प्रकारे 28व्या द्वापार युगामध्ये, सॉरी, तर अशा प्रकारे या 4 युगांचं जे चक्र आहे, ते 4 युगांचं चक्र 28 वेळा झाल्यावर 28व्या जेव्हा द्वापार युग आहे, त्यावेळेला भगवंतांनीही श्रीकृष्णांनीही अर्जुनाला सांगितले, त्यावेळेला ते प्रकट झालेले आहे. तर हे जे ज्ञान आहे खूप खोलात, आता भागवतामध्ये याचं खूप छान विवेचन आहे पुढे. तर हे मनू कसे आहेत, आणि हे तर मी तुम्हाला पाहिजे तर एखादी लेक्चर आपण याच्यावरती घेता येईल, जे आपण जेव्हा भागवताविषयी पण थोडं बोलू आणि तुम्हाला मी गोलोक वृंदावनाविषयी सांगेन, तर तेव्हा आपण नक्की याच्याविषयी सखोल चर्चा करू. तर आता हे फक्त जाणून घ्यायचा प्रयत्न करा की या मनूनी जे ज्ञान दिलेलं आहे, तर या प्रकारे 28व्या द्वापार युगाच्या वेळेला हे ज्ञान भगवंतांनी अर्जुनाला दिलेलं आहे. अशा नियमांचं पालन करण्यास ते बाध्य नाहीये, कारण ते अवतीर्ण झालेले आहे. पण कुठलंही, जसं म्हटलं ना, की हा नियम जो आहे ना, म्हणजे हे काय म्हणतात, ती ही अगदी इट गोज विदाउट सेइंग, की भगवंतांचा याच्यावरती कशावरतीही कुठलाही इम्पॅक्ट नाहीये. म्हणजे आय मीन या प्रकृतीचा किंवा या सगळ्या युगांचा भगवंतांवरती याचा कुठलाही प्रभाव नाहीये, कारण भगवंत हे आध्यात्मिक आहे. आणि म्हणूनच ते कुठल्याही बाध्यता नाही या नियमांचं पालन करणं, किंवा त्यांच्यावर कुठेही बाइंडिंग नाहीये. ते त्यांच्या इच्छेनुसार स्वतंत्र आहेत. आणि म्हणूनच त्यांच्या इच्छेने त्यांच्या गोलोकधामातून भक्तांसाठी, कारण नाहीतर कुणालाही आज्ञा केली तर कोणी कोणाचा नाश करू शकेल. हो, आज त्यांनी जर, जसं आपण म्हणतो, ही इज अ सुप्रीम, तर त्याच्यामुळे ज्या विष्णूंबद्दल आपण म्हणतो, ज्यांनी हे अवतार घेतलेले आहेत, हे अवतार घेतलेले आहेत कारण ते भक्त वत्सल आहेत. आणि म्हणूनच भक्तांचं रक्षण करण्यासाठी, आणि म्हणून आपण इथे जे म्हणतो की परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. की प्रत्येक युगामध्ये मी का प्रकट होतोय? कारण की मला भक्तांचा सहवास, आणि म्हणूनच अशा प्रकारे भक्तांच्या सहवासासाठीच, म्हणजे भक्तांचं रक्षण करण्यासाठी, त्याचप्रमाणे दृष्टांचा नाश करण्यासाठी आणि या धर्माची पुनर्स्थापना करणं हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे. आणि म्हणूनच मी प्रत्येक युगामध्ये ज्या वेळेला ही गरज भासतेय, त्या वेळेला भगवंत त्यांच्या इच्छेनुसार प्रकट होत. श्रीमद भागवतात सांगण्यात आलेली आहे की ही धर्मतत्व म्हणजे भगवंतांचे नियम आहेत. केवळ भगवंतच धर्माची स्थापना करू शकतात. मूलतः वेदही भगवंतांनी ब्रह्मदेवाला त्यांच्या हृदयामध्ये सांगितले, म्हणून धर्मतत्वे म्हणजे साक्षात पुरुषोत्तम श्री भगवान यांच्या आज्ञाच आहेत. कारण धर्मम तू साक्षात भगवत प्रणितम. कारण आपण म्हणतो ना तेव्हा, वेदैश्च सर्वै रहमेव वेद्यो वेदांत कृद्वेद विदेह चाहम. कारण भगवंत की वेदांचा अंत म्हणजे भगवंत आहे. तो वेदांना जाणलं, वेदांचा ज्ञाता हे भगवंत आहे. आणि म्हणूनच या भगवंतांनाच जर जाणलं नाही, भगवंतच माहिती नाहीये, तर त्या वेदांचा अभ्यास करून उपयोग काय? आणि म्हणूनच असे हे वेद भगवंतांनी याचं ज्ञान ब्रह्मदेवांना दिलेलं आहे, जे मग कुठेतरी डिसायप्लिक त्या परंपरेने आपल्यापर्यंत पोहोचलेलं आहे. गीतेच्या शेवटी भगवंत स्वतःच आज्ञा करतात की त्यांना शरण जाण्यापासून इतर कोणतेही परमोच्च धर्मतत्व नाही. सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम माम एकम शरणम व्रज.
याचा हा अर्थ आहे. त्यांना शरण जाण्या वाचून इतर कोणतेही परमोच्च धर्म तत्व नाही. म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत की सर्व तू सगळ्या धर्मांचा त्याग कर आणि मला शरण जा. कारण इतर सगळे धर्म म्हणजे काहीही त्याला अर्थ नाहीये. आणि जे काही आहे ही सगळी मानव निर्मिती केलेली आहे हो. आता स्वार्थापोटी सगळं हे जे की चतुर्वर्ण भगवंतांनी जे केलं ते फक्त वर्णाश्रम धर्म केलेला आहे. वर्णाश्रम धर्माची निर्मिती केलेली आहे, तो फक्त एक धर्म आहे. आणि म्हणूनच भगवंत गीतेच्या शेवटी अर्जुनाला सांगतायत की हे सगळं ज्ञान मी तुला दिलेलं आहे, हे सगळं ज्ञान आहे, बाकी सगळं अज्ञान आहे, जे 13व्या अध्यायातही भगवंतांनी सांगितलेलं आहे. आणि म्हणूनच एकच असा धर्म तू की तू मला शरण जा. कारण भगवंत स्वतः 9व्या अध्यायात सांगतात मन्मना भव मद्भक्तो, सॉरी हे 9व्या अध्यायातला श्लोक आहे. आणि अहम सर्वस्य प्रभवो, की भगवंत स्वतःविषयी स्वतःच सांगतायत. कारण भगवंतांना जाणणारं दुसरं तिसरं कोणी नाहीये. ना कुमारनी जाणलंय किंवा भगवंतांचे जे कोणी वंशज आहेत त्यांनी जाणलेलं नाहीये, मनूनी जाणलेलं नाहीये, ऋषींनी जाणलेलं नाहीये, संतांनी जाणलेलं नाहीये, किंवा त्या 4 कुमारांनी जाणलेलं नाहीये. तर अशा प्रकारे भगवंत स्वतःच या सगळ्या गोष्टी सांगतात. म्हणून ती जी चतुश्लोकी गीता आहे त्याला महत्व आहे, जिथे संबंध, अभ्युदय आणि प्रयोजन आपण बघणार आहोत. तर अशा प्रकारे सर्व सर्व धर्मां परित्यज्य मामेकम शरणम व्रज, की भगवंतांना पूर्णपणे शरण जाण्यासाठी ते प्रवृत्त करतात. आणि अशा तत्वामध्ये जेव्हा आसुरी लोक विघ्ने आणतात तेव्हा भगवंत अवतार धारण करतात. आणि म्हणूनच हे आसुरी, जसं कंसाची ही आसुरी प्रवृत्ती आहे, शिशुपालाची ही आसुरी प्रवृत्ती आहे, जसं आपण प्रभू रामचंद्रांचा अवतार बघितलाय, रावणाची ती आसुरी प्रवृत्ती आहे, त्याचा नाश होणं गरजेचं असतं. आणि म्हणूनच प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांच्या हाताने त्या रावणाचा वध झालेला आहे. श्रीमद भागवतावरून आपल्याला कळून येते की बुद्धदेव हे भगवान श्रीकृष्णांचे अवतार आहेत. जेव्हा भौतिकवादाचा सुळसुळाट झाला होता आणि भौतिकवादी लोक वेद प्रमाणाचा स्वार्थासाठी उपयोग करीत होते, तेव्हा भगवान बुद्ध अवतरित झाले होते. कारण तिथे कुठेतरी हिंसा केली जात होती, पशुहत्या केली जात होती. आणि म्हणूनच विशिष्ट हेतू करता पशुयज्ञासंबंधी काही नियामक विधिविधाने आहेत. जरी ते आसुरी तरी जे आसुरी प्रवृत्तीचे लोक आहेत ते वैदिक सिद्धांतांना न जुमानता पशुयज्ञ करत होते, पशूंची आहुती देत होते. आणि म्हणूनच या सगळ्या गोष्टींना कुठेतरी विराम देण्यासाठी बुद्धांचा जन्म झालेला आहे. कारण मग तिथे कुठेतरी बुद्धांनी जे सांगितलेलं आहे तत्व, की ज्या प्रकारे लोक अहिंसेला, इतका हिंसेचा सुळसुळाट झाला होता, की मग ते अहिंसावादी तत्व बुद्ध घेऊन गेलेले आहेत. आणि म्हणूनच अशा प्रकारे वेदांच्या अहिंसकवादी तत्वांची स्थापना करण्यासाठी भगवान बुद्ध अवतरित झाले होते. म्हणून भगवंतांच्या प्रत्येक अवताराचं विशिष्ट कार्य असतं. आणि या सर्व अवतारांचं वर्णन धर्मशास्त्रात करण्यात आलेलं आहे. जोपर्यंत शास्त्रांमध्ये एखाद्याचा अवतार म्हणून उल्लेख करण्यात आलेला नाही, तोपर्यंत कोणाचाही अवतार म्हणून स्वीकार करू नये. कोणाचाही अवतार म्हणून जो उठतो तो मी भगवंतांचा अवतार आहे आणि मी भगवंतांसारखाच आहे, जसं पुढे भगवंतांनी सांगितलेलं आहे, की मग आठवतंय का, अहो जिथे काल काय करत होतो ते आठवायला आपल्याला लागतं हो, की काल यावेळेला मी काय करत होतो. ती इतकी आपली स्मरणशक्ती कुठेतरी इतकी काय म्हणतात ना त्याला, लगेच खूप खूप शॉर्ट आहे हो आपली मेमरी, खूप शॉर्ट आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारे ज्यांची आपली स्मरणशक्ती इतकी लहान असली, कमी असल्यामुळे मग आपल्याला कालचं आठवत नाहीये, आठवड्याभराचं, मग त्याला आपल्याला ताण द्यायला लागतो हो बुद्धीला. भगवंतांसारखं नाहीये की अनेक वर्षांपूर्वी भगवंत कोण आहे ते भगवंत अर्जुनालाही सांगू शकतात. आणि म्हणूनच जो उठेल तो मी भगवंत आहे आणि मी देवांचाच अवतार आहे, हे सांगणं कुठेतरी किती भयानक आहे हो. म्हणजे डेंजरस आहे हे सगळं. आणि म्हणूनच भगवंत सांगत आहेत की अशा प्रकारे याचा स्वीकार करू नये, कोणाचाही अवतार म्हणून स्वीकार करू नये. मग पुढे जाऊन त्याच श्लोकाला जे मी आता म्हटलं, आणि म्हणूनच निरनिराळ्या परिस्थितीनुसार ते श्रेष्ठ किंवा कनिष्ठ असल्याप्रमाणे मग तो जो नियम आहे ना तो अर्जुनाला लागू पडलेला, अर्जुन हा श्रेष्ठ आहे, पण तो नियम जो लागू पडलेला आहे आणि भगवंतांचा हा प्रयोजन आहे की अर्जुनाला सुद्धा सामान्य माणसाचं प्रतिनिधित्व दाखवण्यासाठी मग तसे विचार करणं आणि तशा प्रकारच्या शंका मनात येणं हे गरजेचं होतं. आणि म्हणूनच त्या प्रकारे भगवंत त्या शंकांचं आणि त्या कारणांना कारण मीमांसा करून शंकांचं निरसन करतात. धर्माच्या उच्च सिद्धांतांचा प्रारंभ पुढे सांगितल्याप्रमाणे सामाजिक जीवनातील वर्णाश्रम पद्धतीचा स्वीकार केल्याने होतो. म्हणूनच ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र हे कर्मानुसार आहे, त्यांच्या गुणांनुसार आहे. आणि म्हणूनच मग आश्रमाची सुद्धा कशा प्रकारे की
जो ब्रह्मचारी आश्रमात आहे, संन्यास आश्रमात आहे, आय मीन गृहस्थ आश्रमात आहे, वानप्रस्थाश्रम आणि संन्यास आश्रम, अशा या फेजेस आहेत तो मनुष्याच्या. आणि म्हणूनच अशा आश्रमाच्या त्या फेजेस आहेत हे जाणणं, आपल्या धर्मशास्त्रांचा अभ्यास करणं त्यासाठी गरजेचं आहे. तर तशा प्रकारे यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवती भारत, जे आपण बघितलं की धर्माची पुनर्स्थापना करणं हे अत्यंत गरजेचं आहे त्या त्या काळामध्ये, भौतिक प्रकृतीमध्ये. अशा या प्रत्येक प्रत्येक भगवंतांचे जे अवतार आहेत, अगदी आपण वराह अवतारापासून बघतो, मत्स्य अवतार, कूर्म अवतार, जे काही वामन अवतार झालेले आहेत, त्यानंतर नरसिंह अवतार आहे, परशुराम, हे सगळे अवतार घेण्यामागचं कुठेतरी उद्दिष्ट आहे. आणि म्हणूनच या सगळ्या मागे की त्या मूळ रूपामध्ये भगवंत प्रकट होत आहेत. आणि मग ज्या ज्या ठिकाणी जे जे आवश्यक होतं, कूर्म अवतार का हवा होता, वराह अवतार का हवा होता, अहो जिथे इतक्या त्या दलदलीमध्ये, आणि जो आपण डुकराचा जन्म पण त्या वेळेला ते आवश्यक असल्यावर भगवंताने त्या वराहाचं रूप सुद्धा घेतलेलं आहे. वामन अवतार, जिथे बळी महाराजांचा ती परीक्षा आणि देव घाबरून गेले होते की आता काय होणार आहे, अशा वेळेला भगवंतांकडेच धावा केलेला आहे. अहो म्हणूनच आपण म्हणतो शिव ब्रह्मा हे भगवंतांचं नामस्मरण करतात. ज्या शिवांविषयी आपण ऐकतो मग ते अतिशय प्रसन्न होणारे आहेत लगेचच. म्हणजे भागवतामध्ये परवा उल्लेख होता आणि व्रतासुरावरून, की कशा प्रकारे व्रतासुराला त्यांनी दिलं ते वरदान दिलं की तुला डोक्यावर हात ठेवला की भस्म होईल, पण तो वृत्तासूर इतका इतका कुठेतरी आसुरी प्रवृत्ती त्याची की तो शिवांच्याच मागे धावत सुटला. की मग त्यांच्या डोक्यावर हात ठेवण्यासाठी तेव्हा विष्णूंकडे धावत गेलेले आहेत शिवा. आणि मग विष्णूंनी त्यांना खूप चलाकीने सांगितलं की स्वतःच्या डोक्यावर हात ठेव, आणि मग स्वतःवर प्रयोग करताना त्यांनी स्वतःचं भस्म झालेलं आहे. अशा प्रकारे म्हणजे हे सगळं की विष्णूंचे अवतार, आणि विष्णूंपुढे कोणीही वरचढ नाहीये. आणि कृष्णाचा हा जो अवतार आहे, हे भगवंत हे अवतारी आहेत, कृष्ण हे अवतारी. आणि म्हणूनच हा जो भगवंतांचा अवतार आहे, किंवा याच्यामध्ये जेव्हा प्रकट झालेले आहेत भगवंत, हे परिपूर्ण असं दिलेलं आहे वेदांमध्ये. ज्या ज्या ईशोपनिषदांमध्ये आपण ऐकतो पूर्णम पूर्ण विदस्य, कारण भगवंतांपासून काही निर्मिती झाली तरी भगवंत अपूर्ण नाही आहेत, तरीही ते पूर्ण आहेत. आणि म्हणून ते पूर्ण आहेत, आणि असं हे परिपूर्ण असं रूप आहे. म्हणून विष्णू आणि श्रीकृष्णांमध्ये सुद्धा, म्हणजे श्रीकृष्ण हे अवतारी म्हटलेले आहेत. आणि वैकुंठापेक्षा सुद्धा वर गोलोकधाम आहे. जे वृंदावन गोलोकधाम आहे ते सगळ्यात वरती, आणि तो गोलोकचार जो आपण बघतो ते गोलोक वृंदावन आणि भगवंतांचं जे धाम आहे, परमधाम असं जे आहे, ते वैकुंठाच्या सुद्धा वरती आहे. तर अशा या भगवंतांच्या प्रकट होण्याविषयी पुन्हा आपण या श्लोकामध्ये बघतो, परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. आपण वाचूया तरी, मी ज्याचा आता उल्लेख केला की कशा प्रकारे भक्तांचा उद्धार करण्याकरता दुष्टांचा विनाश करणं आवश्यक होतं, आणि धर्माची पुनर्स्थापना ही अतिशय निकडीची बाब होती. म्हणून भगवंत प्रकट होत आहे. तर वाचणार कोणी? मनीषा माताजी, कोणालाही वाचायचंय? माताजी, हा, एक विचार. मी आता ना, म्हणजे आहे माझं हे सुरू आहे एकीकडे, पण मी बरं. आतल्या माझ्या कामाला जाते, त्यामुळे आता मला वाचता नाही येणार, मी नो ऐकत राहील प्रॉब्लेम तुमचं. माताजी, तुम्ही मला ऑलरेडी सांगितलंय, काही हरकत नाही. तुम्ही मी ऐकू आतल्या शकत माझ्या असाल तरी कामाला तुम्ही ऐक. जाते एकीकडे, नो पण मी प्रॉब्लेम, एकीकडे चालेल. ऐकत राहते. चालेल चालेल, काही हरकत नाही माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. भक्तांचा उद्धार करण्याकरता आणि दुष्टांचा विनाश करण्याकरता तसेच धर्माची पुनर्स्थापना करण्याकरता मी स्वतः युगायुगात प्रगट होतो. तात्पर्य, भगवद्गीतेनुसार साधू म्हणजे कृष्ण भावनाभावित मनुष्य होय. एखादा मनुष्य अधार्मिक आहे असे दिसू शकते, पण जर तो कृष्ण भावनेच्या गुणांनी संपूर्णपणे युक्त असेल तर त्याला साधू समजले पाहिजे. आणि जे कृष्ण भावनेची मुळीच पर्वा करीत नाहीत त्यांना दुष्कृताम हा शब्द लागू पडतो. असे दुष्ट किंवा दुष्कृताम लोक भौतिक शिक्षणाने जरी विभूषित असले तरी त्यांचे वर्णन मूर्ख आणि मानव जातीतील अत्यंत निकृष्ट म्हणून करण्यात आले आहे. परंतु जे पूर्णपणे कृष्ण भावनेमध्ये संलग्न आहेत ते जरी अशिक्षित किंवा असंस्कृत असले तरी त्यांना साधू म्हणून मानले पाहिजे.
नास्तिक लोकांबद्दल सांगायचे तर ज्याप्रमाणे रावण आणि कंस या असुरांचा विनाश करण्यासाठी स्वतः भगवंतांना अवतरित व्हावे लागले, त्याप्रमाणे नास्तिक लोकांचा विनाश करण्यासाठी त्यांना स्वतः अवतरित होण्याची आवश्यकता नाही. असुरांचा विनाश करण्यास समर्थ असे भगवंतांचे अनेक प्रतिनिधी आहेत, परंतु आपल्या अनन्य भक्तांच्या सात्वनार्थ ते विशेष करून अवतरित होतात. कारण आसुरी लोक भक्तांचा नेहमी छळ करीत असतात. एखादा भक्त जरी असुरांचा नातलग असला तरी असुरांकडून त्या भक्ताचा छळ होतो. प्रल्हाद महाराज जरी हिरण्यकशिपूचे पुत्र असले तरी त्यांच्या पित्याकडून त्यांचा छळ झालाच. श्रीकृष्णांची माता देवकी जरी कंसांची बहीण असली तरी तिचा आणि तिचे पती वासुदेव यांचा कंसाने एवढ्याचसाठी छळ केला की त्यांच्या पोटी श्रीकृष्णाचा जन्म होणार होता. म्हणून भगवान श्रीकृष्ण मुख्यतः कंसाचा वध करण्यापेक्षा देवकीचा उद्धार करण्यासाठी अवतरित झाले. पण दोन्ही कार्य त्यांनी एकाच वेळी केली. यास्तव या ठिकाणी सांगण्यात आले आहे की भक्तांचा उद्धार आणि दुष्ट असुरांचा विनाश करण्याकरता भगवंत विविध अवतार धारण करतात. कृष्णदास कविराज कृत चैतन्य चरितामृतात खालील श्लोकामध्ये अवतार विषयी तत्वांचा सारांश दिला आहे. सृष्टी हेतु इह मूर्ती प्रपंचे अवतरे सेई ईश्वर मूर्ती अवतार नाम धरे मायातीत परम व्योमे सभार अवस्थान विश्वे अवतरी धरे अवतार नाम. भौतिक सृष्टीत प्रकट होण्याकरता भगवत धामातून भगवंताचा अवतार होतो. याप्रमाणे भगवंताचे जे विशिष्ट रूप अवतीर्ण होते यालाच अवतार म्हटले जाते. असे अवतार भगवत धामात परमव्योमात स्थित असतात. ते जेव्हा भौतिक सृष्टीत प्रगट होतात तेव्हा त्यांना अवतार म्हणून संबोधले जाते. पुरुषावतार, गुणावतार, लीला अवतार, शक्त्यावेश अवतार, मन्वंतर अवतार आणि युगावतार असे अवतारांचे विविध प्रकार आहेत आणि ते सर्व संपूर्ण विश्वामध्ये ठराविक वेळी अवतरित होत असतात. पण भगवान श्रीकृष्ण हेच आद्य पुरुष आहेत आणि तेच सर्व अवतारांचे मूळ आहेत. भगवान श्रीकृष्ण आपल्या विशुद्ध भक्तांच्या दुःखाचे निवारण करण्यासाठी विशेष करून अवतरित होतात. हे शुद्ध भक्त भगवंतांना त्यांच्या मूळ वृंदावन लीलांमध्ये पाहण्यास अत्यंत उत्सुक असतात. म्हणून कृष्ण अवताराचे मुख्य प्रयोजन त्यांच्या अनन्य भक्तांना संतुष्ट करणे हे आहे. भगवंत सांगतात की ते प्रत्येक युगात अवतीर्ण होतात. यावरून दर्शित होते की कलियुगातही ते अवतरित होतात. श्रीमद भागवतात सांगितल्याप्रमाणे कलियुगातील अवतार म्हणजे भगवान श्री चैतन्य महाप्रभू आहेत. श्री चैतन्य महाप्रभूंनी संकीर्तन आंदोलनाद्वारे म्हणजे सामूहिक पवित्र हरिनामाचे कीर्तन कृष्ण भक्तीचा प्रसार केला आणि संपूर्ण भारतभर कृष्ण भावना पसरवली. त्यांनी भविष्यवाणी केली की या संकीर्तन आंदोलनाचा प्रचार जगामध्ये सर्वत्र नगरोनगरी आणि खेडोपाडी होईल. भगवान श्री चैतन्य प्रभूंचा भगवान श्रीकृष्णाचे अवतार म्हणून उपनिषदे, महाभारत, भागवत इत्यादी शास्त्रांच्या गोपनीय प्रकरणात प्रत्यक्षपणे नव्हे तर गुप्त वर्णन करण्यात आले आहे. श्री चैतन्य महाप्रभूंच्या संकीर्तन आंदोलनाद्वारे भगवान श्रीकृष्णांचे भक्त अत्यंत आकर्षित होतात. भगवंतांचा हा अवतार दुष्टांचा वध करीत नाही तर आपल्या अहेतुकी कृपेद्वारे त्यांचा उद्धार करतो. हरे कृष्ण माताजी. धन्यवाद माताजी. तर अशा प्रकारे या अवताराविषयी जे जाणलेलं आहे आपण की भगवंत इथे सांगतायत, मग ही आसुरी प्रवृत्ती, मग नास्तिक प्रकारचे लोक आहेत तर त्यांचा अंत करण्यासाठी नाही, पण आसुरी प्रवृत्ती जी बळावलेली आहे, ज्या कंसाविषयी सांगितलं की वासुदेव आणि देवकीला कशा प्रकारे छळलेलं आहे, कारण त्यांच्या पोटी श्रीकृष्ण जन्माला येणार होते आणि म्हणूनच त्यांच्या प्रत्येक पुत्राला त्यांनी मारलेलं आहे. आणि अशी ही आसुरी प्रवृत्ती आहे जी आपण रावणामध्ये बघितली, जी आपण शिशुपालामध्ये बघितली, जी हिरण्यकश्यपूमध्ये बघितली, की प्रल्हाद महाराजांसारखा इतका दैवी जीव त्या हिरण्यकश्यपूच्या पोटी जन्माला यावा आणि त्याला असं वरदान मिळा. कारण हिरण्यकश्यपू ती तामसिक कशा प्रकारे की यज्ञ याग केले, पण कोणासाठी की मला ते मिळवायचंय, मला या तिन्ही लोकांवर राज्य करायचं आहे आणि म्हणूनच तसं वरदान मिळवलेलं होतं की मला मी अमर राहायचं आहे मला. पण या सगळ्यावरती शेवटी भगवंतांना तोडगा काढून भगवंतांना तिथे प्रकट व्हायला लागलं
लागलाय नरसिंह रूपामध्ये, कारण तिथे त्या भक्ताचं कुठेतरी खूप संकटात पडलेला होता आणि भक्त सगळ्या अवहेलना सगळ्या संकटांना तोंड देत होता. परंतु त्या भक्ताच्या रक्षण करण्यासाठी मग आधीच त्या खांबात नव्हते हो, पण निश्चितच तिथे प्रकट झाले, त्या खांबामध्ये तिथून प्रकट झालेले आहेत भगवंत त्या वेळेला. मग कुठल्याही खांबावर लाथ मारली असती तरी भगवंताचं तिथे प्रकट होणं महत्वाचं आहे. आणि म्हणूनच प्रल्हाद महाराजांसाठी आणि त्यांचं रक्षण करण्यासाठी भगवंत तिथे प्रकट झालेले आहे. आणि अशा प्रकारे हे प्रकट होणं हे फक्त या भक्तांसाठी आहे भगवंतांचं. कारण भक्त भगवंतांसाठी विशेष आहेत आणि भक्तांचं आणि भगवंतांचं जे नातं आहे ते त्याविषयीचं नातं म्हणजे हे भक्त भगवंत नातं आहे. जसं आपण मी भीष्मांबद्दल सांगितलं होतं की भक्तांसाठी भगवंत अगदी निश्चितच जे भक्तांच्या मनात असेल त्या सगळ्या इच्छा परिपूर्ण करण्यासाठी भगवंत तिथे असतात. आणि म्हणूनच त्यांना विशेष काही वेगळं करावंही लागत नाही, कारण तो भक्त त्याच्यासाठी नसतोच. जो भक्तही त्याच्या पलीकडे गेलेला असतो, कुठल्याही इच्छा अपेक्षा याच्या पलीकडे भक्त असतो. आणि म्हणूनच त्या अगदी ती अहैतुक म्हणतात ना, तशी ही कॉजलेस मर्सी त्या भक्तांवर अगदी असतेच असते भगवंतांची, कारण भगवंत भक्त वत्सल आहे. आणि म्हणूनच इथे जसं आपण म्हटलं की उद्धार करण्यासाठी, देवकीचा उद्धार करण्यासाठी ते अवतरित झाले. पण दोन्ही कार्य त्यांनी एकाच वेळी केली. दुष्टांचा नाशही केलेला आहे भगवंतांनी, भक्तांचं रक्षणही केलेलं आहे. आणि म्हणूनच इथे दृष्टांचा नाश करण्यासाठी त्यांचा अवतार घेणारे. तर चैतन्य चरितामृतामध्ये म्हटलंय भौतिक सृष्टीत प्रकट होण्याकरता भगवत धामातून भगवंतांचा अवतार होतो. याप्रमाणे भगवंतांचे जे विशिष्ट रूप अवतीर्ण होते त्याला अवतार म्हटले जाते. आणि अवतार भगवत धामात परव्योमात स्थित असतात. आणि ते जेव्हा भौतिक सृष्टीत प्रकट होतात तेव्हा त्यांना अवतार म्हणजे ते परव्योमात स्थित असतात. परव्योमात स्थित असतात म्हणजे काय, तर भगवत धामामध्ये. कारण भगवंत हे गोलोक धामामधून तिथून येत आहेत आणि तिथून उतरून ही इज असेंडिंग, म्हणजे कशा प्रकारे की तिथून त्यांच्या परमधामातून ते येत आहेत आणि ते तिथे प्रकट होत आहेत. त्या युगामध्ये ते प्रकट होत आहेत, भौतिक सृष्टीमध्ये ते अवतरत आहेत, अवतार घेत आहेत, अवतरित होत आहेत, प्रकट होत आहेत. आणि म्हणूनच तो अवतार म्हटला जातो त्याला. मग असे हे अवतार, लीलावतार, पुरुषावतार, जसं आपण म्हणतो की भगवंतांचं जे लीला आहेत वेगवेगळ्या पुरुषावतार प्रमाणे भगवंतांची जी रूपं आहेत वेगवेगळी, आणि नंतर महाविष्णू, गर्भोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू, ही जी भगवंतांचे अवतार आहेत, तर अशा या सगळ्या अवतारांमध्ये तर लीलावतार, शक्त्यावेश अवतार, मन्वंतर अवतार, युग अवतार असे विविध प्रकार आहेत अवतारांचे. आणि संपूर्ण विश्वामध्ये ठराविक वेळी ते अवतरित होत असतात. त्या त्या वेळेला भगवंत जिथे आवश्यक जी गोष्ट आहे त्या वेळेला तिथे भगवंत अवतार घेत असतात. आणि म्हणूनच हे आद्य पुरुष आहेत. भगवंत हे आद्य पुरुष आहेत. भगवान श्रीकृष्ण हेच आद्य पुरुष आहेत आणि तेच सर्व अवतारांचे मूळ आहेत. भगवान श्रीकृष्ण आपल्या विशुद्ध भक्तांच्या दुःखांचं निवारण करण्यासाठी विशेष करून अवतरित होतात. हे शुद्ध भक्त भगवंतांना, हे शुद्ध भक्त भगवंतांना त्यांच्या मूळ वृंदावन लीलेमध्ये पाहण्यास अत्यंत उत्सुक असतात. म्हणून कृष्णावताराचे मुख्य प्रयोजन त्यांच्या अनन्य भक्तांना संतुष्ट करणे होय. कारण त्या ज्या लीला आहेत आणि भगवंतांचं जे वृंदावन, गोलोक वृंदावन आहेत, जशा तिथल्या लीला आहेत तसं भौतिकतेमध्ये सुद्धा त्या वृंदावन, जसं आपण म्हणतो दिल्लीजवळ जे वृंदावन आहे तिथे भगवंतांचा वावर आणि अशा प्रकारे भगवंतांच्या लीला आणि त्याचं सगळं तिथे दर्शन होतं आपल्याला. अशा प्रकारे या अवतारातून आणि भक्त निश्चितच, भक्ताला काही वेगळं सांगायला लागत नाही त्याविषयी, कारण निश्चितच भक्तांना या सगळ्याची उत्सुकता असते. आणि भक्तांनी स्वतःची ती पोझिशन कधीच ओळखलेली असते की आपण भगवंतांचे सेवक आहोत. आपला जन्म भगवंतांचे सेवा करण्यासाठी झालेला आहे आणि म्हणूनच त्या सेवेमध्ये भक्त हा सतत तत्पर असतो. आणि म्हणून चैतन्य महाप्रभूंचा इथे जो उल्लेख केलेला आहे की कलियुगाचा हा अवतार, कलियुगामध्ये चैतन्य महाप्रभूंनी अवतार घेतलाय. मग पुढे भागवतामध्ये सांगितलं की कल्कीचा जन्म होणार आहे पुढे या कलियुगाच्या शेवटी, की सगळा म्हणजे बघा किती भयंकर. म्हणून मग बरीच जण प्रश्न विचारतात की इतकी भयंकर परिस्थिती आता सुद्धा आहे, मग का भगवान काही करत नाहीत किंवा का भगवंत अवतार घेत नाही, तर ती वेळ योग्य यायला लागते. म्हणून भगवंताने हे ज्ञान दिलेलं आहे, आध्यात्मिक ज्ञान. म्हणून भगवद्गीता, भागवतम यासारख्या गोष्टी भगवंतांनी दिलेल्या आहेत. हे प्रत्यक्ष भगवंतच आहेत हो. आणि भगवंत आपल्या नामस्मरणात आहेत आणि नामस्मरणासारखा दुसरा कुठला यज्ञ नाहीये कलियुगाचा. कारण हरेर नम हरेर नम हरेर नम केवलम कलौ नास्ति कलौ नास्ति कलौ कलौ नास्ति एव नास्ति एव गतीर अन्यथा. कारण इतर कुठलाही मार्ग नाहीये, कारण या नामस्मरणानेच आपण कुठेतरी त्या टप्प्याटप्प्यावरती याची प्रचिती आपण स्वतःच घेतो आहोत. आणि म्हणून नामस्मरण याची गुरुकिल्ली आहे, नामस्मरण याची किल्ली आहे.
आणि असा हा संकीर्तनाचा यज्ञ, आणि काहीही बाध्यता नाहीये त्याच्यासाठी, कुठलीही बंधनं नाहीये. आणि म्हणूनच ते नामस्मरण सतत करत राहणं आणि नामस्मरणाने आपली आध्यात्मिक होड बांधून आध्यात्मिक मार्गावरती कुठेतरी मार्गस्थ होऊन प्रगती करणं हे निश्चितच खूप गरजेचं आहे. आणि या संकीर्तन आंदोलनाद्वारे भगवान श्रीकृष्णांचे श्री चैतन्य महाप्रभूंच्या संकीर्तन आंदोलनाद्वारे भगवान श्रीकृष्णांचे भक्त अत्यंत आकर्षित होतात. आणि म्हणूनच कारण भगवंत सांगतात हो की ती जी जिभेवरची चव आहे ना, ती भगवंतांच्या नामस्मरणामुळे आहे. म्हणून ती रुची आहे ना, ती रुचीच कुठेतरी निष्ठा दृढ करणार आहे. म्हणून भगवंतांचं नामस्मरण आणि भगवंत यात वेगळं काही नाही, प्रत्यक्ष भगवंत आहेत नामस्मरणामध्ये. आणि म्हणूनच आपल्याला तिथे कुठेतरी कनेक्ट व्हायचंय. आणि त्या भक्ती योगाचं जे माध्यम पुढे दिलेलं आहे त्याविषयी खूप छान आपण पुढेही जाणून घेणार आहोत. जन्मकर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हरे कृष्ण. वाचू का? हा, विनिता माताजी वाचा. जो माझ्या जन्माचे आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणतो, तो देहत्याग केल्यानंतर या भौतिक जगतात पुन्हा जन्म घेत नाही. तर हे अर्जुना, तो माझ्या शाश्वत धामाची प्राप्ती करतो. तात्पर्य: भगवंतांच्या आपल्या दिव्य धामातून होणाऱ्या अवतरणाबद्दल यापूर्वी 6व्या श्लोकामध्ये वर्णन करण्यात आले आहे. जो भगवंतांच्या जन्माचे सत्य जाणू शकतो तो भौतिक बंधनातून मुक्तच आहे, आणि म्हणून वर्तमान देहाचा त्याग केल्यानंतर तो तात्काळ भगवत धामात परत जातो. भौतिक बंधनातून जीवाची होणारी अशी मुक्ती सहजपणे मुळीच साध्य होत नाही. निर्वेश निर्विशेषवादी आणि योगी यांना अतिशय क्लेश सोसल्यानंतरच आणि अनेकानेक जन्मानंतरच मुक्ती प्राप्त होते. यानंतरही भगवंतांच्या निर्विवेश ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होण्याची जी मुक्ती त्यांना प्राप्त होते ती केवळ आंशिक मुक्ती असते. आणि अशा मुक्तीत भौतिक जगतात पुन्हा परतून येण्याची शक्यता असते. पण भक्ताला केवळ भगवंतांच्या शरीर आणि कर्माचे दिव्य स्वरूप जाणल्याने हे शरीर त्याग केल्यानंतर भगवत धामाची प्राप्ती होते आणि त्याला पुन्हा या भौतिक जगतात परतून येण्याचा धोका नसतो. ब्रह्मसंहितेमध्ये सांगण्यात आले आहे की भगवंतांचे अनंत रूपे आणि अनंत अवतार आहेत. द्वैतम अद्वैतम अच्युतम अद्वैतम अच्युतम अनादिम अनंत रूपम. भगवंत जरी अनंत दिव्य रूपे धारण करीत असले तरी ते श्री भगवंत अद्वयच आहेत. हे सत्य जरी ज्ञानीजन आणि सांसारिक पंडितांच्या आकलना पलीकडे असले तरी मनुष्याने ते दृढ विश्वासाद्वारे जाणून घेतले पाहिजे. वेदांमध्ये कंसात पुरुष बोधिनी उपनिषद सांगितल्याप्रमाणे एको देवी नित्य लीलया नुरुक्ते भक्तव्यापी हृद्यंतरात्मा. एकच भगवंत आपल्या विशुद्ध भक्ताशी लीला नुरुक्त होण्यासाठी नित्य दिव्य रूपे धारण करण्यात मग्न असतात. या वेदाप्रमाणांना स्वतः भगवंतांनी गीतेतील या श्लोकामध्ये पुष्टी दिली आहे. जो मनुष्य या सत्याचा वेदांच्या आणि भगवंतांच्या प्रामाण्य पर्व वचनांच्या आधारावर स्वीकार करतो आणि जो तार्किक तत्वज्ञानामध्ये आपला वेळ दौडीत नाही, तो मुक्तीच्या परमोच्च पूर्णावस्थेची प्राप्ती करतो. या सत्याचा केवळ विश्वासपूर्वक स्वीकार केल्याने मनुष्य निश्चितपणे मुक्तीची प्राप्ती करू शकतो. वास्तविकपणे तत्वमसी हे वैदिक वाक्य या बाबतीत लागू पडते. जे कोणी श्रीकृष्णांनाच परमसत्य म्हणून जाणतो किंवा जो भगवंतांना म्हणतो की तुम्हीच ब्रह्म स्वयं भगवान आहात, तो निश्चितपणे तात्काळ मुक्त होतो आणि यामुळेच त्याचा भगवंतांच्या दिव्य सत्संगामधील प्रवेश निश्चित होतो. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर भगवंतांचा असा श्रद्धावान भक्त पूर्णता प्राप्त करतो आणि याची पुष्टी पुढील वैदिक प्रमाणाद्वारे करण्यात आली आहे. तमेव विदित्वासी मृत्युमेति नान्यः पंथा विद्यते यनः.
केवळ भगवंतांना जाणल्याने मनुष्य हा जन्म मृत्यूपासून होणाऱ्या मुक्तीची पूर्णावस्था प्राप्त करू शकतो आणि मुक्ती प्राप्त करण्यासाठी इतर कोणताही मार्ग नाही. इतर कोणताही पर्याय नाही. याचा अर्थ आहे की जो श्रीकृष्णांना पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणीत नाही तो निश्चितपणे तमोगुणात आहे आणि यामुळे तो मुक्तीची प्राप्ती करू शकत नाही. भगवद्गीतेवर सांसारिक पांडित्याला अनुसरून भाष्य लिहिणे म्हणजे मधाच्या बाटलीत केवळ पृष्ठभाग चाटल्याप्रमाणे आहे आणि त्यामुळे मुक्ती प्राप्त करणे अशक्य आहे. असे तार्किक ज्ञानी भौतिक जगतामध्ये अत्यंत महत्वपूर्ण कर्मे करीत असतील, पण यामुळे ते मुक्तीसाठी पात्र होतील असे नाही. अशा अहंकारी सांस्कारिक विद्वानांना भगवत भक्तांची अहैतुकी कृपा होईपर्यंत वाट पाहावी लागेल. म्हणून मनुष्याने श्रद्धा आणि ज्ञानाच्या आधारे कृष्ण भावनेचे अनुशीलन करून मुक्ती प्राप्त केली पाहिजे. जय श्री कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण. आणि म्हणून मग जे निराकारवादी आहेत किंवा मायावादी आहेत तर त्यांचं काही होऊ शकत नाही. कारण कसं आहे की ज्यांनी भगवंतांना जाणायचंय, जसं मी म्हणते की नेहमी भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा आहे. कारण जिथे श्रद्धा आहे तिथे तो प्रेमभाव निर्माण होऊ शकतो, तिथे भगवंतांशी आपण जोडलं जाऊ शकतो. पण मुळातच ते नसेल तर मग ते कठीण आहे हो. कारण भगवंतांना मानणारे, मग भगवंतांनी सगळ्यांचा स्वीकार केलेला आहे, पण निर्विशेषवादी आहेत, निराकारवादी आहेत, ते वेगवेगळ्या प्रकारे भगवंतांना जाणायचा प्रयत्न करत आहेत की भगवंत या स्वरूपात येतात पण मग ते एनर्जी बनून जातात किंवा मग ते फक्त मनुष्य रूपामध्ये असे येतात पण पुन्हा मग ते जेव्हा अदृश्य होतात तर तेव्हा ते त्यांच्या मूळ रूपामध्येच असतात. तर मग अशा प्रकारे हे सगळे जे कुठेतरी भाष्य केली जातात आणि म्हणूनच ती कुठल्याही ज्ञानाच्या अभावाने मला वाटतं ते केलं जातं. कारण एखादा भक्त आहे ना तर त्या भक्ताला कुठलाही कुठलाही कन्व्हिन्सिंग लागत नाही हो. कारण भगवंतांशी ते नातं जोडलं जाते आणि त्या भगवंतांना आधीच मानलेलं आहे. कारण जे काही आहे ते भगवंतांमुळे अहो हा देह सुद्धा भगवंतांचा आहे, तिथे आपण काय वेगळं सांगणार आहोत. आणि म्हणून आपण ज्यांनी जाणलेलं आहे भक्तारम यज्ञ तपसाम सर्व लोक महेश्वरम, ज्यांनी भगवंतांना जन्म कर्मच मे दिव्यम, ज्यांनी भगवंतांना अजन्मा म्हणून जाणलेलं आहे आणि भगवंतांचं कर्म देखील जाणलेलं आहे. पुढे जाऊन भगवंतांनी सांगितलंय, स्वतः उदाहरणादाखल भगवंतांनी सगळ्या गोष्टी केल्या आहेत. कारण एखाद्या गृहस्थाश्रमामधली व्यक्ती किंवा कशा प्रकारे एखाद्या या भौतिक जगतामधली जगणारी व्यक्ती कशा प्रकारे सगळ्या जबाबदाऱ्यांना पार पाडत असते याचं उद्दिष्ट आणि याचं उदाहरण प्रत्यक्ष भगवंतांनी दिलेलं आहे. व स्वतः त्यानुसार भगवंत वागलेले आहेत. आणि म्हणूनच मग कर्म काय भगवंतांनी केलं नाही हो. भगवंतांनी अर्जुनाच्या रथाचं सारित्य केलेलं आहे, नंदाच्या 9 लाख गायींचं रक्षण केलेलं आहे, ज्यांना गुराखी म्हणून ते वावरलेले आहेत. काय काय नाही केलेलं आहे भगवंतांनी. आसुरांचा नाश करण्यासाठी की अनेक आसुरांचा नाश केलेला आहे. ज्या पुतनापासून की जेव्हा ज्या पुतनेने त्यांना दूध पाजून कुठेतरी मारण्याचा प्रयत्न केला पण तिथे तिलाही आईचं त्यांनी जागा दिलेली आहे आणि त्याप्रमाणे तिलाही मुक्त केलेलं आहे, मोक्ष मिळालेला आहे. असे हे भगवंत म्हणजे सांगण्याचा उद्देश आहे की अद्वितीय भगवंत हे जे अद्वैत आहेत आणि ज्याप्रमाणे त्यांचं शरीर आणि आत्मा हा एकच आहे, जे आध्यात्मिक आहेत, ज्यांचा या भौतिक प्रकृतीशी कुठलाही त्यांच्यावर प्रभाव नाहीये, त्या कुठल्याही या सत्व रज तमोगुणांचा तर कुठलाही प्रभाव नाहीच आहे, पण जे काही षड्रिपूज आहेत त्यांचाही भगवंत व माया माया ही निश्चित भगवंतांची निर्मिती आहे, परंतु भगवंतांवर बांधिलकी कुठली नाहीये, ठराविक नियमांची बांधिलकी नाहीये. जे आपण आधीच्याही अध्यायात म्हटलं, श्लोकामध्ये म्हटलं की इच्छेनुसार भगवंत काहीही करू शकतात. आणि म्हणूनच इथे भगवंतांनी सांगितलेलं आहे ज्या भक्तांविषयी. आणि म्हणूनच जो भक्त भगवंतांना जाणू शकतोय, ज्यांनी भगवंतांचं जन्माचं रहस्य आणि कर्माचं रहस्य जाणलंय, जन्म कर्मच मैदिव्यम योमा वेत्ती तत्वतः, की हे जे तत्वरूपी भगवंतांना ज्यांनी तत्वरूपी जाणलेलं आहे. आणि म्हणूनच अशा भक्ताला निश्चितच पुन्हा या भौतिक प्रकृतीमध्ये पुन्हा जन्म घ्यावा लागणार नाही. त्याला डायरेक्ट त्या परमधामाची निश्चितच प्राप्ती होईल. आणि म्हणून अशा शुद्ध भक्ताचं जे भगवंतांनी वर्णन केलेलं आहे, असा शुद्ध भक्त भगवंतांच्या त्या मनमोहक अशा श्यामसुंदर रूपावरच भाळलेला असतो. त्याला दुसरं काही नको असतं, भगवंतांची फक्त सेवा करायची आहे, भगवंतांच्या प्रेमामध्ये तो पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह झालेला असतो.
जशा भगवंतांच्या, मग तो जो माधुर्य रस आहे ना, ज्या गोपी भगवंतांची इतक्या क्लोज आणि आपल्या आकलन शक्तीच्या पलीकडे आहे हो हे रस, आणि आपल्या आपल्या आकलन शक्तीला खरोखर खूप मर्यादा आहे. आणि म्हणूनच ते जाणणं हे, त्यासाठी ती लेवल, त्यासाठी तितकी साधना तप करणं हे खूप गरजेचं आहे. आणि म्हणूनच त्या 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 साधनेनुसार जेव्हा आपण एखादी माळ चॅन्टिंग करताना सुद्धा आपलं मन किती भयंकर सैरभैर धावत असतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे त्या अपराध भावनेमध्ये अजून आपण आहोत, त्या आभास भावनेपर्यंत जाईपर्यंत सुद्धा काही जन्म घ्यायला लागतो ना आपल्याला. म्हणून ते जे तत्वतः भगवंतांना एक भक्तच जाणू शकतो, आणि मग तो पुन्हा मात्र परतून या भौतिक जगतामध्ये येत नाही, कारण मग त्याला निश्चितच त्या परमधामाची प्राप्ती होणं अगदी सहज शक्य असतं. आणि म्हणून मग इथे काही दाखले दिलेले आहेत, पण आपण हे वाचले तर आपल्या डोळ्याखालूनही जातं, वाचलं जातं सगळं, आणि ज्ञानामध्ये अजून आपल्या भर पडते. तर बरेच हे चैतन्य चरितामृतातले झाले, किंवा श्वेताशतरू उपनिषदामधलं, किंवा अशा ज्या काही जे काही दाखले दिलेले आहेत, त्यांनी सांगण्याचा हाच उद्देश आहे की भगवंतांना जाणल्याने मनुष्य हा जन्म मृत्यूपासून होणाऱ्या मुक्तीची पूर्णावस्था प्राप्त करू शकतो. कारण हे जाणणंच महत्वाचं आहे. म्हणून आपण कुठेतरी आपलं सौभाग्य सद्भाग्य की आपल्याला भगवंतांनी निवडलं आहे या मार्गावरती, आणि आपल्याला त्यांना जाणण्यासाठी कुठेतरी एक संधी मिळालेली आहे. आणि मग आपण निश्चितच अनेक जन्म घ्यायला लागतील, पण या जन्म मृत्यू जरा व्याधी, कारण अतिशय रोगांना आपण आता भयंकर अशा त्या पॅन्डेमिकला सामोरे गेलेलो आहोत, आणि त्याला कुठेतरी भोगलंय सगळ्यांनी. फक्त आपलं सुदैव म्हणून आपण त्याच्यातनं वाचलेलो आहोत. अनेक जणांना हे जग सोडायला लागलं, ज्याच्या त्याच्या कर्माप्रमाणे, आणि जे काही भोग होते आणि त्याप्रमाणे आपण म्हणतो आहोत ना की हे सगळं पुन्हा रिलेटेड आहे त्याच्याशी. पण भयंकर होतं हे सगळं, जे काही होता तो प्रवास 2-3 वर्षाचा, तो खूप भयंकर होता. आणि भगवंतांचीच कृपा म्हणून आपण त्याच्यातनं सुरक्षितपणे बाहेर पडलेलो आहोत. तर अशी ही जी अहैतुकी कृपा असते, ती फक्त शुद्ध भक्तावर होऊ शकते. आणि म्हणूनच जो श्रीकृष्णांना पुरुषोत्तम भगवान जाणत नाही, जो निश्चितपणे तमो गुणात आहे. कारण तिथे मग आपल्याला 14व्या अध्यायात जाण्याचे की सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. मग सात्विकता निश्चितच कुठेतरी त्या अकर्माकडे, त्या निष्काम कर्माकडे वळू शकते. भक्तीमध्ये तो भक्त निश्चितच अजून त्या पातळीला जाऊ शकतो, जेव्हा तो त्या सत्वगुणामध्ये असतो. कारण सत्वगुण हा श्रेष्ठ मानलेला आहे. पण त्याच्याही गुणातीत जेव्हा व्हायचंय, भगवंतांसारखी भगवंतांच्या गुणांची प्राप्ती करायची, तेव्हा त्यालाही पलीकडे जायचंय. कारण कुठेतरी बांधील की नकोय, कारण आपण त्या सत्वगुणात पण सुखाने आणि ज्ञानाने बांधलो जातोय. कारण मग कुठेतरी मला हे ज्ञान आहे आणि मला हे सुख हवं आहे, मला हे कुठेतरी केल्या जात आहेत गोष्टी, तिथे मागे कुठेतरी कुठेतरी पुन्हा त्या सुखाची अपेक्षा आहे, आणि म्हणूनच ते बांधतय त्या जीवाला. हा बद्ध जीव जो आहे ना, या बद्ध जीवाला जर याच्यातनं बाहेर पडायचंय भौतिकतेमधून, तर निश्चितच भगवंतांचं स्मरण करण्याची आणि भगवंतांना जाणून, भगवंतांना तत्वतः जाणणं हे गरजेचं आहे. या अभ्यासातूनच आपण जाणणार आहोत. भगवद्गीता, भागवतम आणि जी काही उपनिषदं आहेत, त्यांचा अभ्यास करून आपण भगवंतांना पुरेपूर जाणू शकतो. आणि म्हणून दुसरं तिसरं काही नाही. प्रभुपाद म्हणतात अगदी खूप जी काही खूप आपल्याला दिलेली आहेत उपनिषदं आहेत, खूप कठीण आहेत, आणि ती वाचणं आणि एवढी सगळी वाचणं खूप कठीण आहे या कालावधीमध्ये. पण भगवद्गीता आणि भागवतम यासारखे स्क्रिप्चर्स वाचले तरी खूप गोष्टींची मनामध्ये जी काही जर शंका असतील, प्रश्न असतील, तर बरीच त्याला क्लॅरिटी येते. वीतराग भय क्रोधा मन्मया मानुपाश्रिता बहवो ज्ञान तपसा पूता मद्भाव मागता. विनिता माताजी वाचणार. हरे कृष्ण. हरे कृष्ण. कोणाला वाचायचं? वाचते वाचते. वाचा माताजी. वाचू का? हा, विनिता माताजी वाचतायत. हरे हा. कृष्ण. आसक्ती, भय आणि क्रोध यातून मुक्त झालेले, पूर्णपणे मतपरायण झालेले आणि माझा आश्रय ग्रहण करणारे गतकाळातील अनेकानेक मनुष्य माझ्याविषयीच्या ज्ञानामुळे शुद्ध झाले आहेत. आणि याप्रमाणे त्या सर्वांना माझ्याविषयीच्या दिव्य प्रेमाची प्राप्ती झाली आहे. पूर्वी वर्णन केल्याप्रमाणे जो मनुष्य अत्यंत विषयाग्रस्त झालेला आहे, त्याला परमसत्याचे वैयक्तिक स्वरूप जाणणे अतिशय दुस्तर आहे. सामान्यतः जे लोक देहात्म बुद्धीमध्ये आसक्त आहेत, ते इतके विषयासक्तीमध्ये मग्न असतात की त्यांना
परमसत्य ही साकार असू शकते याचे ज्ञान होणे जवळजवळ अशक्य असते. अशा जडवादी लोकांना सच्चिदानंद शरीराची कल्पनाही करता येणे अशक्य आहे. भौतिकदृष्ट्या शरीर हे विनाशी, पूर्णपणे अज्ञानमय आणि पूर्णपणे दुःखमय आहे. म्हणून सामान्यतः लोकांना जेव्हा परमसत्याच्या साकार रूपाबद्दल सांगितले जाते तेव्हा त्यांच्या मनात हीच शारीरिक संकल्पना घर करून बसलेली असते. अशा भौतिकवादी मनुष्यांसाठी प्राकृत सृष्टीचे महाकाय विराट रूपच सर्वश्रेष्ठ असते. यामुळेच ते लोक परमसत्याला निर्विवेश किंवा निराकार समजतात आणि ते अत्यंत विषयासक्त असल्यामुळे भौतिक जगतातून मुक्त झाल्यावर जीवाचे मूळ स्वरूप कायम राहते हा विचारच त्यांना भयावह वाटतो. जेव्हा त्यांना सांगितले जाते की आध्यात्मिक जीवनही व्यक्तिगत आणि साकार आहे तेव्हा ते लोक पुन्हा शरीर धारण करण्याच्या कल्पनेने भयभीत होतात आणि यामुळे स्वाभाविकतःच ते निर्विशेष शून्यामध्ये विलीन होणे पसंत करतात. सामान्यपणे असे लोक जीवाची तुलना समुद्रातील बुडबुड्याशी करतात, कारण असे बुडबुडे पुन्हा समुद्रातच विलीन होतात. साकार व्यक्तिमत्व मत्वारहित प्राप्त होणारी ही आध्यात्मिक जीवनातील परिपूर्ण आणि परमोच्च स्थिती आहे असे त्यांना वाटते. खरे तर आध्यात्मिक जीवनाचे परिपूर्ण ज्ञान नसणारी ही जीवनाची एक प्रकारची भयावह अवस्था आहे. या व्यतिरिक्त असे अनेक लोक आहेत की जे आध्यात्मिक जीवन मुळीच जाणत नाहीत. अनेक प्रकारचे सिद्धांत आणि विविध प्रकारच्या तत्वज्ञानामधील विसंगतीमुळे गोंधळून गेलेले हे लोक निराश किंवा क्रोधित होतात आणि मूर्खपणाने निष्कर्ष काढतात की असे कोणतेही तत्व नाही की जे सर्व कारणांचे कारण आहे आणि सरतेशेवटी सर्व काही शून्यच आहे. असे लोक जीवनाच्या विकृत अवस्थेत असतात आणि लोक अत्यंत विषयासक्त असल्यामुळे आध्यात्मिक जीवनाकडे लक्ष देत नाहीत. काही लोकांना परमसत्यामध्ये विलीन होण्याची इच्छा असते, तर निराशेमुळे सर्व प्रकारच्या आध्यात्मिक ज्ञानाचा तिटकारा आलेले लोक कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवित नाहीत. या शेवटच्या श्रेणीतील लोक कोणत्या तरी नशेच्या आहारी जातात आणि काही वेळा या लोकांच्या मिती विभ्रमालाच आध्यात्मिक दृष्टी मानली जाते. आध्यात्मिक जीवनाकडे दुर्लक्ष, वैयक्तिक आध्यात्मिक स्वरूपाचे भय आणि जीवनातील असफलतेमुळे निर्माण होणारी शून्यवादी कल्पना या भौतिक जगाच्या तिन्ही प्रकारच्या आसक्तींमधून मनुष्याने मुक्त होणे अत्यावश्यक आहे. या जीवनाच्या भौतिक संकल्पनेच्या 3 स्तरांमधून मुक्त होण्यासाठी मनुष्याने अधिकृत आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली भगवंतांचा पूर्ण आश्रय घेतला पाहिजे आणि भक्तिमय जीवनाच्या नियम आणि विधी विधानांचे पालन केले पाहिजे. भक्तिमय जीवनाच्या अंतिम स्तराला भाव अथवा भगवंतांचे दिव्य प्रेम असे म्हटले आहे. भक्ती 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 रसामृत रसामृत सिंधू. सिंधूनुसार भक्तीचे विज्ञान पुढील प्रमाणे आहे. माताजी. श्रद्धा ततः साधु संगोथ भजन क्रिया ततो नर्थ निवृत्ती स्यात् तत्तो निष्ठा रुचिस्ततः अथासक्तिस्ततो भावस्ततः प्रेमाभ्युदच्छति साधका नामयं प्रेमणः प्रादुर्भावे भवेत् क्रमः. हरे कृष्ण. प्रारंभी मनुष्याला आत्मसाक्षात्काराची इच्छा असणे आवश्यक आहे. यामुळे आध्यात्मिक दृष्ट्या उन्नत व्यक्तीच्या सत्संगामध्ये जाण्याचा प्रयत्न करण्याच्या अवस्थेप्रत तो येईल. पुढील अवस्थेत त्याला उन्नत आध्यात्मिक गुरुद्वारे दीक्षा प्राप्त होते आणि त्यांच्या आज्ञेनुसार नवसाधक भक्तिपूर्ण सेवेचा आरंभ करतो. आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली भक्तिपूर्ण सेवा केल्याने तो सर्व प्रकारच्या भौतिक आसक्तीतून मुक्त होतो. आत्मसाक्षात्काराप्रमाणे स्थैर्य प्राप्त करतो आणि परमसत्य भगवान श्रीकृष्णांच्या कथांचे श्रवण करण्याची त्याच्यामध्ये रुची निर्माण होते. या रुचीमुळे
मनुष्याची कृष्ण भावनेतील आसक्ती वृद्धिंगत होते आणि रुची परिपक्व झाल्यावर भाव किंवा भगवंतांच्या दिव्य प्रेमातील प्राथमिक स्तरामध्ये रूपांतरित होते. भगवंतांबद्दलच्या या वास्तविक प्रेमालाच प्रेम किंवा जीवनाचा परमोच्च परिपूर्ण स्तर असे म्हटले जाते. प्रेम या स्तरावर मनुष्य दिव्य प्रेममयी भगवत सेवेमध्ये सतत रममाण झालेला असतो. म्हणून प्रमाणित आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनानुसार केलेल्या भक्तिपूर्ण सेवेच्या क्रमिक पद्धतीद्वारे मनुष्य सर्व प्रकारच्या भौतिक आसक्तीतून मुक्त होऊन स्वतःच्या वैयक्तिक आध्यात्मिक स्वरूपाच्या भयापासून आणि निराशेमुळे उत्पन्न झालेल्या शून्यवादापासून मुक्त होऊन जीवनाच्या परमोच्च स्तराची प्राप्ती करतो. त्यानंतर अंततः त्याला भगवत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. हरे हरे कृष्ण. कृष्ण. खूप छान असं वर्णन केलंय. भक्ती रसामृत सिंधू तर इतकं अप्रतिम आहे आणि खूप सुंदर असं, म्हणजे आपल्या आकलन शक्तीच्या जसं म्हटलंय ना आधीच्या श्लोकांमध्ये, कारण ह्या सामान्य मनुष्याच्या आकलन शक्तीच्या पलीकडच्या काही गोष्टी आहेत जे माधुर्य रसाचं वर्णन केलेलं आहे. आणि जे प्रेमभाव, म्हणजे आता या श्लोकामध्ये खूप सुरेखपणाने कशा प्रकारे ती निष्ठा श्रद्धा असणं गरजेचं आहे, ज्या श्रद्धेचं प्रेमभावामध्ये रूपांतर होतंय. आणि म्हणूनच कुठेतरी कशा प्रकारे ती भगवंतांना मानणारे आणि न मानणारे अशा व्यक्तींमध्ये त्याची कुठेतरी फरकाने ते आपल्याला दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणूनच मग आपण बघतो आहोत की कशा प्रकारे काही लोक अत्यंत विषयासक्त असल्यामुळे, कारण शारीरिक भावनेशी देहांभूत म्हटलेलं आहे ना, की हा जो शब्द वापरलेला आहे देहभूत वरचा जो शब्द वापरलेला आहे, की देहात्म बुद्धीमध्ये म्हणजे बॉडीली कन्सेप्शन्स, अशा प्रकारे देहात्म बुद्धीशी जे निगडित आहेत ते कुठेतरी फक्त त्या बॉडीलाच आपलं, म्हणजे फक्त बॉडी म्हणजे माझं शरीर आहे, तर मी शरीर म्हणजेच मी शरीर आहे माझं, की मग तो आत्माचं आत्मसाक्षात्काराकडे वळण्याची कुठलीच कुठलीच तिथे मागमूस नसतो, कारण तिथे ज्ञानाचा अभाव असतो. आणि म्हणूनच मग अशा प्रकारचे जे लोक आहेत ते परमसत्याला निर्विशेष किंवा निराकार समजतात. ते अत्यंत विषयासक्त, कारण इंद्रिय तृप्तीमध्ये आणि विषय आसक्त, कारण फक्त आसक्ती असते सगळ्या इंद्रिय विषयांची, म्हणजे ज्या भौतिक प्रकृतीमधील सगळ्या, की हे हवंय ते हवंय, सगळ्या या विषया आसक्तीशी ते आसक्त असल्यामुळे भौतिक जगातून मुक्त झाल्यावर त्यांना जीवाचं मूळ स्वरूप कायम राहते हा विचारच त्यांना भयावह वाटतो. म्हणजे कुठेतरी जीव हा आत्मा अविनाशी आहे हा विचारच त्यांना भयावह वाटतो, कारण त्याविषयी त्यांना ज्ञानच नाहीये. शारीरिक भावनेशी निगडित आहे आणि मग फक्त आपण एकरूप होतो आणि आपण विलीन होतो, म्हणजे त्या समुद्रामध्ये जसा त्या बुडबुड्याचं, की मग तो विलीन होतो आणि मग तो आत्माही त्या परमात्म्यामध्ये विलीन होतो. असं कुठेतरी हे विचार त्या व्यक्तींचे असतात, त्या त्या स्तरावरच्या लोकांचे असतात, कारण तिथे त्या ज्ञानाचा अभाव असतो. आध्यात्मिक जीवनाकडे लक्षच देत नसतात. काही लोक अत्यंत विषयाक्त असले तर ते त्या आध्यात्मिक जीवनाकडे फिरकत पण बघत नसतात, कारण कुठेतरी काय असतं, कारण त्यांना ते निराशेमध्ये इतके ते गर्क झालेले असतात की त्यांना अध्यात्माविषयी जाणून घेणं हे सुद्धा फारसं काही वाटत नाही, म्हणजे त्याविषयी, की म्हणजे त्याच्यावर विश्वासच बसत नाही मुख्य म्हणजे. आणि मग त्याच्या पुढे जाणं तर खूप कठीण गोष्ट आहे, कारण त्यांना आध्यात्मिक ज्ञानाचा तिटकारा आलेले लोक कोणत्याही गोष्टीवर विश्वासच ठेवत नाहीत. आणि मग शेवटच्या क्षणी असे लोक काय करतात, तर नशेच्या आहारी जातात. कारण शेवटी कसं आहे, फायनली तुम्ही या इंद्रिय विषयांशी निगडीत राहून हे जे सुख आहे, हे जो मिळणारा आनंद आहे तो क्षणभंगूर आहे हो. तो किती घेऊन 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 किती घेणार आहे. आणि मग कुठेतरी ते जे काही चढ उतार आहेत त्या उतारांना आणि त्या सगळ्यांना पचवायची तितकी क्षमता तर स्वतःमध्ये पाहिजे. पण ती जर क्षमताच राहिली नाही तर मग असे लोक कुठेतरी नशेच्या आहारी, कारण मग स्वतःला ते कंट्रोलच करू शकत नाहीत, त्या मनाला तर कंट्रोल करू शकत नाही. तो मनात त्या बुद्धीचा पूर्ण नाश झालेला आहे. मग ते अधःपतन व्हायला आणि त्या नशेमध्ये गर्क होण्याविषयी दुसरा गर्क होण्याच्या ऐवजी काही पर्यायच नसतो, गत्यंतरच नसतं. आणि अशी ही संकल्पना ज्यांची असते त्यांचं काहीच होऊ शकत नाही. आणि म्हणून जीवनाच्या भौतिक संकल्पाच्या तीन स्तरांमधून मुक्त होण्यासाठी मनुष्याने अधिकृत अशा आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली, कारण कसं आहे ना, की आपल्याला ही जी दुःख येत आहेत ती आध्यात्मिक अधिभौतिक आणि अधिदैविक अशी आहेत, जी आपल्या मनामुळे आहेत, जी दैवी जी काही नेचरमुळे आपल्याला आहेत. आणि अशा प्रकारे भौतिकता मग ज्या एकमेकांच्या आपण म्हणतो ना, की एकमेकांमुळे काही धोके आहेत किंवा काही एकमेकांना हात करण्याच्या ज्या वृत्ती आहेत ती अधिभौतिक आहे. मला आवाज येत आहे, जरा काळजी घ्या प्लीज.
म्यूट होऊन मग बोला मनीषा माताजी. तर अशा या तिन्ही स्तरातून मुक्त होण्यासाठी भक्तिमय जीवनाचा मार्ग अवलंबणं हे सगळ्यात महत्वाचं आहे, आणि ते सुद्धा ज्ञानाने हो. म्हणून या ज्ञानाचं वैशिष्ट्य आहे, आणि ते सुद्धा उत्तम आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली. मग ते असंच ढोबळ मनाने किंवा कोणीतरी सोम्यागुम्याकडून कोणाला तरी साधू मानलं म्हणून साधू या शब्दाचा अर्थ जाणायचा आहे. कारण ज्ञानाने परिपूर्ण असणारी व्यक्ती, कृष्ण भावनेमध्ये ती व्यक्ती असली पाहिजे. आणि म्हणूनच मग त्या अंतिम स्तराला भगवंतांचं दिव्य प्रेम भाव अथवा भगवंतांचं दिव्य प्रेम म्हटलंय. पण ते कसं डेव्हलप होतंय त्या भक्ती रसामृत सिंधूमध्ये ते आपल्याला जाणून घ्यायचं आहे. आणि मग आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली कशा प्रकारे आत्मसाक्षात्कारामध्ये तो स्थैर्य प्राप्त करतो, की कशा प्रकारे भक्तिपूर्ण सेवा केल्याने तो सर्व प्रकारच्या भौतिक आसक्तीतून आधी काय करायचंय तर आधी अनर्थ निवृत्ती. तो साधू संग भजन क्रिया करून अनर्थ निवृत्ती ही काम क्रोध लोभ मद मोह मत्सर या लोभाच्या आणि ह्या मोह मायेच्या कुठेतरी आच्छादनातून स्वतःला सोडवून घ्यायचंय आधी. त्याच्याबद्दलची ती अनर्थ निवृत्ती म्हणजे कुठेतरी अनासक्ती निर्माण करायची आहे. आणि मग त्या भौतिक आसक्तीतून कुठेतरी मुक्तता मिळून आत्मा आहे, माझं शरीर म्हणजे आत्मा आहे, माझ्या शरीराला हे चोचले नाही पुरवायचे मला, मला त्या आत्म्याला आध्यात्मिक अन्न देऊन मला परमधामाला जायचंय हो. हे हे कुठेतरी परमोच्च ध्येय पाहिजे. आणि म्हणूनच मग ते करण्यासाठीच कुठेतरी आत्मसाक्षात्कारामध्ये स्थैर्य प्राप्त करून परमसत्य भगवान श्रीकृष्णांच्या कथांचं श्रवण करण्याची त्याच्यामध्ये रुची निर्माण होते. मग त्याच्या मनामध्ये त्याच्या जिभेवरती भगवंतांचं नामस्मरण म्हणजे ती नामस्मरणाने ती रुची तयार होते, आणि ती रुचेचं निष्ठेमध्ये. आणि मग ती इतकी दृढ होते, आणि ती कुठेतरी भगवंतांच्या आसक्तीविषयी, आणि म्हणूनच मग भगवंतांच्या दिव्य प्रेमातील प्राथमिक स्वरूपामध्ये, की मनुष्याच्या कृष्ण भावनेतील आसक्ती वृद्धिंगत होते. कृष्ण भावना वृद्धिंगत होऊन मग भगवंतांच्या प्रेमामध्ये आणि जीवनाच्या पूर्ण स्तरामध्ये त्याचं निश्चितच तो मार्गस्थ होतो. अशा प्रकारे या प्रेमभावापर्यंत तो प्रवास केला जातो. पण त्याच्यासाठी उत्तम आध्यात्मिक गुरुचं मार्गदर्शन असणं हे अत्यंत गरजेचं आहे. तर 6:15 झालेत मला वाटतं. आपण आज थांबूया. हे काही श्लोक मोठे होते. अध्याय संपेल, आपण पुढच्या ह्याच्यामध्ये काही संक्षिप्त घेऊ. पण मला तात्पर्य वाचण्याचा माझा तोच प्रयत्न असतो, की आपली वाचन होतं, आपल्याला निरनिराळे संदर्भ करतात, आणि दुसऱ्या टप्प्यावर येण्याचं तेच मुख्य ध्येय, की आपल्याला या संदर्भासहित आपल्याला तो ज्ञान मिळू शकतो. मला 1 सेकंद द्या, मी फक्त हा एवढाच कॉल घेतो. क्षमस्व. तर मला तो फोन घ्यायला हवा होता, त्यामुळे मी बोलणे. तर अशा प्रकारे आपण खूप सुंदर आहे पुढचाही श्लोक, तर मला नक्कीच इच्छा आहे. तर आपण या तात्पर्यांसहित नक्की ते जाणण्याचा प्रयत्न करू. आणि आपण पुढच्या वेळेला अजून श्लोक काही कव्हर करू. पण कुठली घाई करत नाहीये मी. तर आपण निश्चितच, मला पुढच्या आठवड्यामध्ये जमेल तर माझा प्रयत्न होता की याही आठवड्यामध्ये 2 किंवा 3 दिवस, एखादा दिवस वाढवत असेल आणि जर मिळत असेल तर मी तुम्हाला आधी कम्युनिकेट करीन. जर आपल्याला शक्य असेल तर आपण अजून एखादा दिवस भेटूया, की जेणेकरून आपण थोडंसं अजून स्पीडअप करूया याच अध्यायामध्ये.
आणि आपण अशा प्रकारेच आपला प्रवास चालू ठेवूया. तर सगळ्यांना कुठल्याही कोणाला काही प्रश्न असेल तर मी ऍक्च्युली शेअरिंग थांबवते आणि रेकॉर्डिंग पण थांबवते. कोणाला काही प्रश्न असतील तर नक्की विचारा.